या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। मंत्री दीपक केसरकरांनी केलं सिंधुदुर्गात ध्वजारोहण। सिंधुदुर्गच्या इतिहासात स्वातंत्र्य दिनी सर्वाधिक उपोषण आणि शिकारी जाळ्यात 2 बंदुका, खवले मांजरांची खौलं जप्त। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। काजूची जी पॉलिसी ठरली त्या समितीचा मी चेअरमन होतो। 1100 कोटी रुपये हे शासनाने दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे बोर्ड आता जरी तयार होईल, काजू बोर्डाचं खरं तर सेंट्रल गव्हर्नमेंटचं ऑफिस आपण सिंधुदुर्गमध्ये यापूर्वीच आणलेलं आहे। नवीन ऑफिस सुद्धा सिंधुदुर्गमध्ये असावं अशी मी मागणी केलेली आहे। निश्चितपणे ते सुद्धा होईल याची मला खात्री आहे। सुरेश प्रभू साहेबांनी कॉमर्स मिनिस्टर असताना एक आश्वासन दिलं होतं की मी सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे जी इम्पोर्ट सबसिडी आहे 4% तुम्हाला कमी करतो टॅक्स, इम्पोर्ट टॅक्स, तर इम्पोर्ट ड्युटी, त्या संदर्भात अजूनही काही निर्णय केंद्राने घेतला नाही। इथला प्रॉब्लेम असा आहे की काही लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत की इथे ज्यावेळेला काजू कमी होतो त्यावेळेला इम्पोर्टेड काजू वापरला जातो, पण त्याला काही पर्याय नाही आहे। म्हणून त्या ज्या नोटिसेस आहेत या शेवटी ही सवलत शासनाने का दिली तर इथल्या लोकांना रोजगार मिळावा म्हणून। आज मोठ्या प्रमाणात महिला या काजू कारखान्यामध्ये काम करतात, त्याच्यामुळे त्यांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा अर्थमंत्र्यांच्या बरोबर मीटिंग घेतली जाईल। आणि एकंदरीतच आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब हे पूर्वीपासून त्यांचं कोकणावर प्रेम आहे, अजितदादांचं सुद्धा पूर्वीपासून कोकणावर प्रेम आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जे इनिशिएटिव्ह सुरू केले आणि आता अजितदादा सुद्धा आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोकणातल्या एकंदर प्रगतीला गती मिळेल याची मला खात्री आहे। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आणि आपण बघितलेलं आहे की मेडिकल कॉलेजचं काम केवळ सिंधुदुर्गमध्ये सुरू झालं असं नाही, तर अन्य 9 नवीन मेडिकल कॉलेजेस ही शासनाने मंजूर केलेली आहेत। शेवटी डॉक्टरांची कमतरता ही आरोग्य खात्याची सगळ्यात मोठी अडचण होती। आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे ही जी संकल्पना त्यांनी संपूर्ण भारतामध्ये राबवली। त्याच्यामुळे असं एक विजनरी नेता की ज्यांनी आपल्या राष्ट्राला बलवान केलं। किती एअरपोर्ट 60 वर्षामध्ये झाली आणि किती गेल्या 10 वर्षामध्ये झाली हे प्रत्येक भारतीयाने बघितलेलं आहे। किती एकंदर रस्त्याचं कॉन्क्रिटिंग गेल्या 60 वर्षामध्ये झालं आणि त्याच्यापेक्षा जास्त कॉन्क्रिटिंग आणि रस्ते हे भारतामध्ये झाले। हे भारताचं वैशिष्ट्य आहे। चीनच्या नाकावर टिचून 1200 किलोमीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता हा थेट आज आपल्या बॉर्डरवर गेलेला आहे। रेल्वे आपल्या बॉर्डरवर पोहोचलेली आहे। आज भारताकडे वाकडी नजर करून बघण्याची हिम्मत ही कुठल्याही देशाची होत नाही। अशा पंतप्रधानांचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून ते ज्या वेळेला आज ध्वजारोहण दिल्लीला करतात त्यावेळेला प्रत्येक भारतीयाची मान ही ताठ अभिमानाने उभी राहिलेली आहे याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे। आणि म्हणून ते जे काय आज करतायत की त्यांनी मातीमध्ये भारत आहे, म्हणजे शेतकऱ्यांबरोबर भारत आहे आणि म्हणून
त्याची ती भावना त्यांनी आज व्यक्त केलेली आहे की ह्या 75व्या वर्षाच्या निमित्ताने भारत जर एकमेकाशी जोडायचा असेल तर कृषी आणि भारताच्या या मातीवर प्रत्येकाने प्रेम केला पाहिजे. ही जी राष्ट्रप्रेमाची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आज प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे असं टार्गेट ठेवून काम करणारे ते एकमेव मंत्री आहेत, प्रधानमंत्री आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये शुद्ध पाणी गेलं पाहिजे असा विचार करणारे ते एकमेव प्रधानमंत्री आहेत. आणि त्याच्यामुळे अनेकांनी स्वप्न बघितली. स्वप्न प्रत्येकजण बघतो, पण स्वप्न पूर्ण करणारे ते आमच्या देशाचे पंतप्रधान आहेत. आणि म्हणून ते पंतप्रधान असल्याचा अभिमान आम्हाला आहे. आणि सगळ्या जगामध्ये त्यांच्या नेतृत्वाकडे आशेने बघितलं जातं. तर त्यांच्या स्वप्नामधला भारत लवकर साकार हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. 15 ऑगस्ट म्हटलं की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणांची एकच रांग लागलेली असते. आजही तशीच काहीशी रांग आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आजूबाजूला बघतोय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या भिंतीच्या बाहेर अनेक जण उपोषणाला बसलेले आहेत. जनरली अशी एक पद्धत आहे किंवा रीत आहे गेल्या काही वर्षांची की साधारणपणे 14 ऑगस्टला या सगळ्या उपोषणकर्त्यांना बोलवलं जाते. जास्तीत जास्त त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांनी उपोषणाला बसू नये याच्यासाठी देखील प्रयत्न केला जातो. परंतु कालच्या दिवसात यातलं थोडंसं काहीतरी घडलेलं दिसत नाहीये आणि म्हणूनच या सगळ्याच उपोषणकर्त्यांना पुन्हा एकदा आज 15 ऑगस्टच्या या शुभदिनी इथे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची उपोषणं आहेत. काहींना रेशनच्या संदर्भातलं आहे, काहींना जमिनीच्या संदर्भातलं आहे, काहींना नोकरी मिळण्याच्या संदर्भातलं आहे, काही भूमिहीन आहेत त्या संदर्भातलं आहे. फक्त दुर्दैव एवढंच आहे की स्वातंत्र्याची 75 जरी आपण साजरी केली तरीही अद्याप या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी दुर्दैवाने ह्या उपोषणकर्त्यांना कराव्या लागत आहेत. बघूया काय काय उपोषणं आहेत सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि कशा कशासाठी ते बसलेले आहेत. त्याचं एक विस्तृत आपण एक बघूया की काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी हे बसलेले आहेत. मी रामकृष्ण राजाराम पेडणेकर. ह्याच्या उपोषणात बसलो आम्ही सगळेजण गावातले. ती खानोली कोंडुळा लिंग देवालय हिराम रस्ता, हा रस्ता पूर्ण शासनाच्या योजनेत मंजूर झालेला आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत. आणि दुसरं कसं आहे त्या रस्त्यात 2 किलोमीटर जिल्हा परिषदच्या ताब्यात असून त्याच्या पुढे 300 मीटरचा काम जे होते तर आम्ही पुरं केलेलं आहे. संपूर्ण रस्ता हा जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे. असं असून पत्रकार योगेश तांडेल याने आमच्या ग्रुपातल्या दोघांना हाताशी धरून त्या रस्त्यावरती कुंपण केलेलं आहे. आणि शासनाला आम्ही जवळजवळ मे महिन्यात म्हणजे 3 महिन्यापूर्वी सगळ्यांना निवेदन देऊनसुद्धा अजूनपर्यंत कोणीही तक्रार घेतलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याच गावातील लोक उपोषणाला बसलो आलो. जमीनदार, पलीकडचे घरवाले सगळे उपोषणाला बसलेले आहोत. शासनाने लवकरात लवकर हे कुंपण काढून संपूर्ण रस्ता आमचा पुरा करून द्यावा, हे आमची आग्रही मागणी आहे. मी अनिशा अनिल कावले, वेंगुर्ला मठ येथून आली आहे. आमचं रेशन कार्ड बंद आहे. आज 21 पासून धान्य आम्हाला दिलं नाही. त्यामुळे आम्ही तलाठी ऑफिसमध्ये जाऊन आलो. अजूनपर्यंत लॉकडाऊनमधले पण आम्हाला धान्य दिलं गेलं नाही आणि त्यापासून आम्हाला काही म्हणजे कसलेच हे मिळाले नाही. त्याच्यामुळे आम्ही लोकांकडनं मागून, त्यावेळी तर लॉकडाऊन होतं, आम्हाला काही धान्य कामधंदा पण नव्हता. असे दिवस होते की खायला काहीच नव्हतं. मुलं बाळ नुसती रडून काढत होती. असे दिवस आम्ही त्यावेळी काढले होते.
आता काय मागणी आहे तुमची? आमचं रेशन कार्ड चालू झालं पाहिजे आणि आम्हाला जेवढं धान्य आमचं राहिलं 2 वर्षाचं तेवढं पण आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाव कसं? अनिशा अनिल कावले. मला बुकेसाठी अन्न द्या. आमचं रेशन कार्ड लवकर चालू करा. नाव कसं बाळा तुझं? तेजस्वी अनिल कावले. दत्तगुरुचे नाम स्मरा, दत्तगुरुचे भजन करा. दत्तगुरुचे नाम स्मरा, दत्तगुरुचे नाम स्मरा, दत्तगुरुचे भजन करा. बांदा सिंधुदुर्गच्या सीमेवरचं एक महत्त्वाचं गाव, मोठा गाव आहे. बांदा दशक्रोशीच्या अनुषंगाने इथे बांदा दशक्रोशीतून आज लोक इथे आलेली आहेत आणि त्यांचं मागणं हे आहे की इथे त्यांच्या बांद्यामध्ये क्रीडा संकुल व्हावं. क्रीडा संकुलासाठी ही माणसं सकाळपासून इथे उपोषणाला बसलेली आहेत आणि पालकमंत्री आजचे जे 15 ऑगस्टला जे पालकमंत्री दीपक केसरकर आज आपण इकडे आलेले होते, त्यांना आश्वासन दिलेलं आहे की बांदा ग्रामपंचायतीमधून त्यांच्याकडे एक निवेदन येऊ दे आणि त्या निवेदनावरती लवकरच कारवाई केली जाईल. एकूणच बांदा दशकृषीतील या क्रीडा संकुलाच्या मागणीसाठीचं जे काही उपोषण आहे ते मागणी नक्की त्यांची काय आहे आणि कशासाठी आहे हे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. नक्की काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांचं त्या संदर्भामध्ये आता आपण बघतो इथे मी बघते इथे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत आपल्या बरोबर इथे. प्रभाकरजी काय सांगाल, बांदा दशकृषीतील ह्या लोकांनी बांदा क्रीडा संकुलासाठी इथे उपोषण केलेलं आहे, कसं काय म्हणणं आहे एकूण? बांदा दशकृषीच्या क्रीडा संकुलाचा विषय हा केवळ या वर्षीचा किंवा आजचा कालचा नाही आहे. तर गेली अनेक वर्ष बांदा दशकृषीतील सगळी क्रीडाप्रेमी मंडळी त्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि सन्माननीय तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे मंत्री यांनी मगाशी ज्या पद्धतीने तिथे होणार नाही असं सांगितलं तर त्यांचा तोच प्रयत्न राहिलेला आहे. कोणाचंही नसताना नगरपालिकेने खरं तर ते क्रीडा संकुल आपण करणार नाही किंवा करू इच्छित नाही अशा पद्धतीचा ठराव दिला होता. तरी 2015-16 पासून याच्या विरोधी ते काम करत आहेत. या सगळ्या मंडळींनी त्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि सगळ्या गोष्टी केल्या. दरवर्षी वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत आणि तो विषय त्याला फाटा देत आहेत, टाळतायत तो विषय. तर त्यासाठी हे सगळं आंदोलन आहे आणि ही सगळी मंडळी आहेत ती सन्मान्य पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालतील, मुख्यमंत्र्यांपर्यंत जातील आणि आम्ही सगळे ते बांद्यामध्ये करून घेण्याचा प्रयत्न 100% आहे. माजी पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी हे क्रीडा संकुल होऊ नये अशा पद्धतीचं कुठलं तरी एक सूर दाखवलेला आहे असं भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी सांगितलेलं आहे. आपण विचारूया अतुल काळशेकर साहेबांना की एकूणच काय त्यांचं म्हणणं आहे आणि आतापर्यंतचा प्रवास या क्रीडा संकुलाचा कसा होता, जमीन उपलब्ध होणार आहे की नाही, त्याच्यासाठी संमती कुठल्या पद्धतीने ते घेतील आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्यापर्यंत हे मागणं कसं ते मांडणार आहेत. तालुका क्रीडा संकुल बांद्यामध्ये झालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न तत्कालीन सरपंच शीतल राऊळ यांच्या नेतृत्वाखाली बांदावासीय करत होते आणि त्या प्रयत्नाला खरं म्हणजे 2016 सालीच यश मिळालं होतं. क्रीडा मंत्री विनोदजी तावडे यांनी हे क्रीडा संकुल मंजूर केलं होतं. प्रश्न उभा राहिला तो त्यासाठी जागा कुठे उपलब्ध करणार म्हणून आणि माननीय चंद्रकांतदादा पाटील त्यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडे महसूल खातं सुद्धा त्यांच्याकडे होतं. महसूल खात्याची जागा जी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा जी आहे ती जागा या क्रीडा संकुलासाठी
5 एकराचा प्लॉट हा आपण त्यासाठी हस्तांतर जिल्हाधिकाऱ्यांकडे केलं. एवढं मोठं काम आम्ही प्रायमरी स्टेजला केलं आणि तत्कालीन क्रीडा मंत्र्यांनी यासाठी मंजुरी सुद्धा दिली. पण दीपक केसरकर तेव्हाचे पालकमंत्री आणि आता ज्यांनी ध्वजारोहण केलं असे राज्याचे शिक्षण मंत्री, त्यांनी तेव्हा सुद्धा बांधावासियांच्या विरोधामध्ये बांधावासियांना हे क्रीडा संकुल मिळू नये अशा पद्धतीचे प्रयत्न केले. त्या ठिकाणी पर्यटनातनं आम्हाला काहीतरी त्या ठिकाणी करायचं असं सांगून ती जागा कशी क्रीडा खात्याला मिळणार नाही असा प्रयत्न केला. आणि त्यावेळेला बबन साळगावजी नगराध्यक्ष होते, त्यांनी म्हटलं की आमच्याकडे जिमखाना आहे, आमच्याकडे स्विमिंग पूल आहे, आमच्याकडे बॅडमिंटन कोर्ट आहे, आमच्याकडे टेनिस कोर्ट आहे, पण आम्हाला हे मेंटेन करणं आम्हाला शक्य होत नाही. त्यासाठी आम्हाला आणखी तालुका क्रीडा संकुल कशाला देता. त्यामुळे त्यावेळेला बबन साळगावकर आणि संजू परब नगराध्यक्ष असताना त्या ठिकाणी ठराव झाला की सावंतवाडी शहराला क्रीडा संकुल नको, तालुका क्रीडा संकुल. आणि त्यामुळे आमची जी मागणी होती बांधावासियांची की बांद्यामध्ये क्रीडा संकुल झालं पाहिजे. आज तुम्ही बघत असाल या उपोषणासाठी याला पाठिंबा देण्यासाठी कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून सर्वसामान्य नागरिक हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही असं नाही, सर्व पक्षीय कार्यकर्ते यामध्ये समाविष्ट झालेत. कारण बांद्यावासियांची नाही तर बांद्यातल्या संपूर्ण पंचक्रोशीची मागणी आहे की बांद्यामध्ये तालुका क्रीडा संकुल झालं पाहिजे. चांगले खेळाडू या ठिकाणी तयार झाले पाहिजे. पण हे झारीतले शुक्राचार्य कोण याचं मला पुन्हा नाव घ्यायचं नाही, पण या झारीतले शुक्राचार्यांनी हे क्रीडा संकुल आपल्या हट्टापायी सावंतवाडीत आम्ही करतो आणि बांदा ग्रामपंचायतीला नवीन क्रीडा संकुल देतो. म्हणजे बांदा ग्रामपंचायतीला नवीन क्रीडा संकुल देतो म्हणजे काय, याचा मेंटेनन्स बांदा ग्रामपंचायतीने करायचा, सगळा खर्च बांदा ग्रामपंचायतीने करायचा. अशा प्रकारे मुद्दाम त्याच्यामध्ये चांगलं करायचं काम करतायत, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. बांदावासी आणि बांदा पंचक्रोशी मी सांगतो ही जवळजवळ 40-45 हजार मतं ही आहेत आणि त्यांच्यासाठी मतदारांसाठी नागरिकांसाठी हे क्रीडा संकुल आहे. फक्त सावंतवाडी शहरासाठी नाही, सावंतवाडी शहरामध्ये त्यांच्या नगराध्यक्षांनी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला नको आहे, की आम्हाला याचा उपयोग काय नाही, आमच्याकडे आहे. जे ग्रामीण भागात लोक येतात त्या ग्रामीण भागामध्ये एक क्रीडा संकुल असण्याची गरज आहे. खरं म्हणजे रास्त मागणी आहे. सगळं मंत्रिमंडळाने त्याला पाठिंबा दिलाय आणि आम्हाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी सांगितलंय की संध्याकाळी खास एवढ्यासाठी बांदा ग्रामस्थांना भेटणार, सावंतवाडी ग्रामीण मधल्या लोकांना भेटणार, दोडामार्गातल्या ग्रामीण लोकांना भेटण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की कसं होत नाही ते बघूया. त्यामुळे आम्ही आता हे क्रीडा संकुल तालुका क्रीडा संकुल कोणत्याही परिस्थितीमध्ये बांद्यामध्ये होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय नारायण राणे साहेब आहेत, नितेश राणे साहेब आहेत, निलेश राणे साहेब आहेत, या सगळ्यांनी आम्हाला या विषयासाठी पाठिंबा दिला आणि सगळे मिळून आम्ही या सगळ्या विषयासाठी आलो. राजन तली साहेब आमचे माजी जिल्हाध्यक्ष आता आमच्या वॉर रूमचं उद्घाटन त्यासाठी गेले, तेही परत या ठिकाणी येतात. आम्ही सगळे नेते या ठिकाणी या क्रीडा संकुलासाठी प्रयत्नशील असणार आहोत. धन्यवाद. एकूणच बांद्याच्या ह्या क्रीडा संकुलासाठी आज सकाळपासून इथे बांदा दशकृषीतून आलेली ही माणसं इथे बसलेली आहेत. त्यांच्याबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर आहेत, राजन तेली देखील इथे होते, भाजपची काही ज्येष्ठ मंडळी इथे येऊन गेलेली आहेत. परंतु एकूणच जर चर्चेचा जो सूर बघितला तो केवळ क्रीडा संकुलासाठी नाही आहे, तर तिथे कुठेतरी आज ज्यांनी ध्वजवंदन केलेलं आहे त्या दीपक केसरकर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांच्या संदर्भातला सुद्धा रोष कुठेतरी दिसून येतोय. आणि नक्की हे जे काही क्रीडा संकुल होणार आहे त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते यांच्या दृष्टीने होतीलच, परंतु हे क्रीडा संकुल एका वेगळ्या राजकीय वादाची ठिणगी तर पडणार नाहीये ना, हेच आपल्याला भविष्यात बघण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आता उपोषण भेट दिला तेव्हा भाजप पदाधिकाऱ्यांनी वेगळ्या भेटी देत होत्या. यावरून वैभव नाईक असं म्हणाले आहेत की पालक शिक्षण मंत्री आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नाही. समन्वय 100% आहे.
पुढे जाऊन त्यांनी पूर्वतयारी केली आणि नंतर मी येऊन भेटी दिल्या. त्याच्यामुळे हे प्रेमाचं एक आगळं वेगळं नातं आहे. आणि राजन दिलीपचं चांगलं असं बरं जमतंय. हां, बरं जमतंय हल्ली. त्याच्यामुळे ते पुढे गेले होते, त्यांच्या मागोमाग मी आलो आणि आपण काही काळजी करू नका, एकदम सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. प्रेम वाढत आहे. आणि तुम्ही मला एकही स्टेटमेंट मी त्यांच्याविरुद्ध कधी दिलेलं दाखवावं. एक शेवटी असं असतं की बघा, कोणी काही बोललं, आपण प्रेमच दिलं पाहिजे. प्रेमाने जग जिंकता येतं, ह्याच्यावर माझा विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी रिफ्रेश हमी. जनतेच्या कल्याणासाठी शासन अनेक योजना राबवत असतं. अशा योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले. स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण केसरकर यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्य अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्य चळवळीला गौरवशाली इतिहास आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले योगदान दिले. या लढ्याच्या यज्ञात अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा अनेकांच्या त्यागातून, प्राणार्पणातून आपल्याला स्वराज्य मिळाले आहे. अशा या स्वातंत्र्य लढ्यातील सर्व ज्ञान अज्ञात वीरांना माझे त्रिवार नमन. या लढ्यातील क्रांतिकारक तसेच अज्ञात नायकांच्या घडलेल्या विविध घटनांचे स्मरण होण्यासाठी माझी माती माझा देश हे विशेष अभियान सुरू झालेले आहे. या अभियानात सर्वांनी सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33.
नाटाळ फाटा ते रामेश्वर मंदिर रोडवर आंदोलन करण्यात आलं। रस्त्यांच्या झालेल्या दुरवस्थेमुळे ग्रामस्थांचे हाल होत आहेत। एसटी सेवा देखील ठप्प झाली आहे, त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण केलं। नाटाळ फाटा ते रामेश्वर मंदिर रोड खड्डेमय झाल्यानं मोठी गैरसोय होते, त्यामुळे इथं एसटी जात नाही। भल्या मोठ्या खड्ड्यात ग्रामस्थांनी वृक्षारोपण करत संताप व्यक्त केलाय। तसेच गणेशोत्सवापूर्वी ठोस उपाययोजना न केल्यास उपोषणाचा इशारा दिलाय। या आंदोलनास प्रदीप सावंत, नाटाळ शिवसेना नेते, शाखा प्रमुख सचिन सावंत, अभिषण सावंत, गजानन पाटकर, युवासेना शाखा प्रमुख लक्ष्मीकांत लाड, सचिन खांदारे, महिला विभाग प्रमुख अनिशा सावंत, गणेश सावंत, जितेंद्र सावंत, बापू पांग, रमेश नाटळकर, अनिल सावंत, नागेश बोडेकर, शंकर पाटकर, निलेश परब, विकास सावंत, निलेश सावंत ग्रामस्थ उपस्थित होते। व्यावसायिक आहे सचिन खांदारे, नाटकगावचा ग्रामस्थ आहे। या ठिकाणी या रस्त्यांची परिस्थिती बघितली तर खूप भयावह आहे। इकडे आम्ही रोड टॅक्स भरतो, पण या रस्त्यांची परिस्थिती अशी असेल तर आम्ही धंदा पाणी करू शकत नाही। या रस्त्यांमध्ये भाडी मारू शकत नाही, आम्ही फिरू शकत नाही। या रस्त्यांमध्ये रस्ते पूर्ण बिकट परिस्थिती झाली आहे। रस्त्यांची खड्डे आहेत, सगळे पूर्ण रस्ता खड्डेमय आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी गाडी चालू शकत नाही। या रस्त्याचा ये जा करण्यासाठी वापर करू शकत नाही। याच्यावर काहीतरी सरकारने त्वरित आपले यंत्रणा हलवावी ही आमची इच्छा आहे। ओके, दुसरं बापू दिनांक 4 ऑगस्ट रोजी आपण तहसीलदारमध्ये माननीय उप अभियंता जिल्हा परिषद यांच्याकडे कणकवली यांच्याकडे आपण निवेदन दिलेलं होतं आणि त्यानुसार त्यांना आपण मुदत देऊन देखील त्यांनी 13 तारीखपर्यंत मुदत देऊन देखील त्यांनी काही हालचाल केली नाही किंवा काही उपाययोजना केली नाही आणि त्यानुसार आपण निवेदनात ज्याप्रमाणे आपण म्हटलेलं त्या हिशोबाने आपण आज हे शांत स्वरूपाचे आंदोलन केलेले आहे। परंतु आज 2 वर्ष झाली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये हा रस्ता मंजूर आहे। वारंवार रामेश्वर मंदिरच्या इथे देखील गेल्या वर्षी सुद्धा पावसाच्या पाण्यामुळे पुरामुळे तेथील साईड पट्टी जी होती ती खचली होती, त्यावेळी देखील ग्रामस्थांनी स्वमेहनतीने ती साईड पट्टी पूर्णपणे बांधली होती। यावर्षी देखील सेम प्रॉब्लेम झालेला आहे, परंतु यावर्षी अजिबात शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे। जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद असतील, आज 5 वर्ष झाली जिल्हा सदस्य निवडून येऊन त्यांनी सुद्धा इकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे। आणि आता या नाटाळ गावातल्या सर्व ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा जर रस्ता येत्या गणपतीपर्यंत जर झाला नाही तर आता एसटी सुद्धा बंद आहे। त्याच्यामुळे जर पुढच्या वाहनं जर मोहळात जाणार नसतील तर मग ग्रामस्थांना उग्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे करण्यात येईल। आज नाटाळ गावात हे आंदोलन करण्याचा पर्याय म्हणजे वेळेवर त्यांना जाग देऊन सुद्धा पत्रव्यवहार करून सुद्धा हे त्यांनी काम केलेलं नाही आहे। म्हणून शेवटचा पर्याय म्हणून हे आंदोलनचं आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि ते पण शांततेत आम्ही करणार आहोत। जर यांनी ह्या 4 दिवसात याचा निर्णय नाही घेतला तर उग्र पद्धतीत आंदोलन केलं जाईल तहसीलदार ऑफिसवर। 4 ऑगस्टला आपण सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभाग कणकवली येथे एक निवेदन दिलं त्यांना आणि त्यांना 14 तारीखपर्यंतची मुदत दिली होती। 14 तारीखपर्यंत हे आमच्या गावच्या रस्त्याची अवस्था आहे ती खड्डे आहेत, निदान तात्पुरती व्यवस्था खड्डे बुजवण्याचं काम करा अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं। पण 14 तारीखपर्यंत त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर आम्ही सांगितल्याप्रमाणे आज इथे 14 ऑगस्टला आज इथे आम्ही आंदोलनाचा अंगीकार स्वीकारला आहे। आपण जर 25 वर्षाचा इतिहास पाहिल्याच्या नंतर आपण 25 वर्ष बघतोय या गावामध्ये बाहेरचं उपरं नेतृत्व कोणते देऊन इकडे करतायत, बकेडे करतायत। त्याला आपले काही लोक आपल्या गावचे पण जबाबदार आहेत। गावचे गावणगे जे आहेत ते स्वतः तिथे सहभागी होऊन गावाची कशी हिल्लेवाट लागते आहे ते आपण प्रत्यक्ष आपण सर्वांनी आता वर्षभर पाहतोच आहोत। तरी पण हे जे रस्त्यांची अवस्था आहे, दापकेमूळ असेल, थोरलेमूळ असेल, इकडचं नाटळ फाटा ते रामेश्वर मंदिर असेल, राजवाडी फाटा ते रामेश्वर मंदिर असेल, या 2 वर्ष आम्हाला सातत्याने सांगतायत की त्या PM फंडातनं CM फंडातनं मंजूर झाला आहे, परंतु त्या ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची हालचाल नाही आहे। तरी पण आम्ही एक अशा प्रकारची सूचना करतोय की जर त्यांनी या 8 दिवसात आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे जर काम करून दिलं नाही तर उग्र प्रकारचं एक भव्य दिव्य असं आंदोलन आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आम्ही करू आणि आमच्या ज्या गावच्या लोकांच्या समस्या आहे, मग एसटी असेल, एसटी बंद आहे, कॉलेजमध्ये जाणारी मुलं, शाळेमध्ये जाणारी कशा प्रकारे जाणार, कशी जाणार, काय करणार, जी आमची आजारी माणसं असतात, ये जा करणारी माणसं असतात त्यांची हालत काय, रिक्षावाल्यांची हालत काय,
याचा सर्व विचार करून त्यांनी त्वरित तिथे कार्यवाही करावी. नाहीतर आम्ही आमचं हत्यार आम्ही उगारलं आहे ते आम्ही निश्चितपणाने तिथपर्यंत धडक देण्याचं आम्ही पूर्णपणे बजावू असं मी आपल्याला सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तारीखला दिलेल्या निवेदनाप्रमाणे आपल्या नाटळगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने इथे रस्त्यावर झाडं लावण्याची आम्ही इथे आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करण्याचं मुख्य कारण म्हणजे नाटळगावात ह्या तालुक्यातला एक मोठा गाव आहे. या गावामध्ये 3,000 ते 3100 अशी लोकसंख्या असूनही आमच्या गावातून सर्व प्रकारचा टॅक्स कर जाऊनही आम्हाला या रस्त्याची एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे की लहान मुलं किंवा शाळेत जाणारी कॉलेजला जाणारी माणसांना किंवा वयोवृद्ध लोकांना इथे डॉक्टरकडे जाण्यासाठी पण रस्ता नाही. आम्ही 17 तारीखला पुन्हा एकदा एक आंदोलन छेडणार आहोत. त्या आंदोलनामध्ये नाटळच्या मल्हारी पुलाच्या पुढे एकही एसटी सोडू देणार नाही. याची सर्व जबाबदारी शासनाची राहील, या येथील स्थानिक प्रशासनाचं राहील. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कुडाळ कुपवडे इथं धाड टाकून एका शिकाऱ्याला अटक केली आहे. स्वप्नील परब असं या शिकाऱ्याचं नाव आहे. त्याच्या राहत्या घराच्या मागील बाजूच्या पडवीत 2 बंदुका आणि खवले मांजराची खवलं लपवून ठेवलेली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी धाड टाकून आरोपीला मुद्देमालासह अटक केली आहे. आरोपीकडून मिळालेला मुद्देमाल 25,000 रुपये किमतीची सिंगल बॅरल काडतुसाची बंदूक, 10,000 सिंगल बॅरेल ठासणीची बंदूक, 600 रुपये किमतीची 4 जिवंत काडतुसं, 12 किलो 930 ग्रॅम खवले मांजराची खवलं असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. भारताच्या 76व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. भारताप्रमाणेच दुबईत देखील स्वातंत्र्य दिनाचा हा उत्साह पाहायला मिळतोय. दुबईतील करामा येथील पेशवा रेस्टॉरंट इथं भारतीय नागरिकांनी स्वातंत्र्य दिन अनोख्या पद्धतीनं साजरा केला आणि देशप्रेम जपलाय. दुबई इथं सचिन जोशी आणि श्रेया जोशी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रीयन फूडचं पेशवा रेस्टॉरंट चालवलं जात आहे. या ठिकाणी गणेशोत्सव, दिवाळीसह महाराष्ट्रातील सर्व सण उत्सव मोठ्या दिमाखात साजरे केले जातात. भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. हा उत्सव दुबईत कशा पद्धतीनं साजरा होतो याची माहिती सिंधुदुर्गचा सुपुत्र संदीप जंगले यांनी दिला. नमस्कार. सर्वप्रथम 76व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांना माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. मी संदीप जंगले सध्या जॉबनिमित्त दुबई येथे आहे. मी सावंतवाडीमधून आहे. आज दुबईमधील एक मराठमोळं रेस्टॉरंट पेशवा रेस्टॉरंट तिथे आपण अनेक मराठी सण असो किंवा भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण सर्व सण साजरे करतो. आज 15 ऑगस्ट
2023 76व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही आज आमच्या रेस्टॉरंटमध्ये या स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत। यासाठी आम्ही स्वातंत्र्याव्यतिरिक्त आम्ही गणपती असो, दिवाळी असो, दहीहंडी असो किंवा दिवाळीला किल्ला बनवतो, इतर सर्व मराठी सण असो किंवा भारतीय सण इतर सर्व सण आम्ही उत्साहाने साजरे करत असतो। सर्व आम्ही परिवार समूह साजरे करतो। आमचे सर्व मॅडम आम्हाला कुटुंब प्रमुखाप्रमाणे देखभाल करत असतात आणि ते स्वतःहून लक्ष करून घेत असतात आपल्याकडून। हे आम्हाला खूप अभिमानास्पद गोष्ट आहे। आपण परदेशात असलो तरी आपण असं वाटतं की आपण आपल्या गावालाच आहोत, आपल्या भारतामध्ये होत असं वाटते, कारण इथं एकदम वातावरण चांगलं आहे। आपलं खाद्यपदार्थ मराठीमध्ये मिळत असतात, म्हणजे आपल्या रेस्टॉरंटमध्ये सर्व खाद्यपदार्थ मराठीमध्ये आहेत। असंख्य आणि सर्व स्टाफ परिवार असल्यासारखं सर्व एकत्रित काम करत असतो आणि असं एकतर सांगायचं वाटतं तर खूप आनंददायी वातावरण असतं आणि परदेशात असलं तर अजिबातच वाटत नाही। त्यामुळे खूप आनंददायी वातावरण आहे आणि आम्ही याकडे तुम्ही सर्वजण परदेशात मुंबईला वगैरे आलात तर तुम्ही अवश्य आमच्या बेस्ट रेस्टॉरंटला भेट द्या आणि मराठी पदार्थांचा आस्वाद आनंदाने घ्या। भारतीय दिवस स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। अरोळे, निमरोळे, सांगळवाडी, वाघोळे हा रूट संपला। चला, नावळ्याचं संपला। नावळ्याची पावणे 7 कुठे येते गाडी? पावणे 7 सव्वा 7 सुट्टी 7 पर्यंत 7 सव्वा 7 ला येणारी मुलांना 5 वाजता उठतात ना गाडीची टायमिंग काय 8ची नाही आम्हाला। आपण ती टायमिंग बदलूया। 15 लेट सव्वा 7 सुट्टी 7:30 होईल झालं। आता तुला सांग, आता भुईबावडा किरवडे गवळवाडी कुसूर वैभववाडी असं गाडी 7:30 येते 7:30 हो। महिन्याला विवाडा येते 15 मिनिटं लवकर करायचं 15 मिनिटं लवकर। मी सांगतो रुटे ऐनारी भुईबावडा आता जांभवडे नेरले जांभवडे किरवडे 7:30 पर्यंत पावणे 8 पर्यंत कॉलेजच नाही ना आमच्याकडेच कॉलेज आणि शाळा। मानव विकास प्रकल्प हा वैभव तालुक्याचा आहे आणि त्याचं व्यवस्थापनाने केंद्र आमच्या याच्यात आहे, म्हणजे आमच्या शाळेत आहे। पूर्वी मानव विकासाच्या गाड्या त्या शाळेत लागत मी ते नको म्हणतो, पण निदान गेटवर तरी नको नाही तेवढी एवढे लागू, पण शाळेच्या गेटवर तरी थांबलं पाहिजे की नको। आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा
MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यासाठी हा शासन स्तरावरती निर्णय झाला पाहिजे की एकत्रित आपल्याला तो ह्यांना ह्या बाबतीमुळे आपल्याला तो एक स्पेशल केस कन्सिडर करून त्यांना तो लाभ देण्यात यावा. अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन त्या विमा कंपनीला देऊ शकतात. आता आपल्या स्तरावरती आपण एक परिपूर्ण प्रस्ताव तयार करूया. तो परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करा. तुमच्या जशा मागण्या आहेत, आपला जसा अभ्यास आहे, बाकीच्या 3 वर्षाचं बाबा शेजारचं ह्या गावांमधलं आपण कंपॅरिझन दाखवू. एक वस्तुस्थिती दर्शक आपण अहवाल तयार करूया, एक तसा प्रस्ताव तयार करूया. आणि मॅडम आपण जसं काल बोललो होतो ह्या संदर्भात नंतर, तर तशा पद्धतीने एक प्रस्ताव तयार करू आणि तो आपण जिल्हा स्तरावरती, परत आपल्या आयुक्तालय स्तरावरती आणि शासन स्तरावर. साहेब, हा प्रस्ताव तयार करण्याचा मुद्दा योग्य आहे, पण ह्याच्यापूर्वी तुम्हाला ह्या सूचना दिल्यानंतर तुम्ही विमा कंपनी असेल, तुमचे जिल्हा कृषी अधीक्षक असतील, यांच्या माध्यमातून काय उत्तर आलं तुम्हाला? ह्याचा ठोस काहीतरी उपाय पाहिजे ना. वेदर स्टेशन बद्दल आता अद्यापपर्यंत काय कार्यवाही झाली नाही. गेली कित्येक वर्ष शेतकऱ्यांचा हाच विषय चालू आहे, वेदर स्टेशन. पुढे होईल आम्हाला आता खात्री आहे. म्हणजे काल आम्ही ज्या जागरूकतेने शेतकरी बोललेत आणि कृषी विभागाच्या मॅडमनी पण मान्य केलं, म्हणजे त्यांच्या चुका आहेत, त्यांच्यामुळे सगळे नुकसान शेतकऱ्यांना भोगावं लागलं. हे पुढे होईल. परंतु आता कसं हे ह्या लेंदी प्रोसिजर जी आहे म्हणतात साहेब, 56,000 रुपयांसाठी आम्ही ते प्रस्ताव सगळं करून पाठवायचा. बरं, त्याशिवाय होणार नाही हे आम्हाला माहिती आहे. वेगळी केस असेल तर आपल्याला त्यासाठी करावी करावं लागणार. सगळ्या स्तरावर मॅडम माझं सरस म्हणणं होतं की आपण हे जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत हा विषय शेतकऱ्यांच्या समोर बसून हा विषय झाला पाहिजे. आम्ही तशा पद्धतीने त्याच्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही जिल्हाधिकारी स्तरावरती म्हणजे त्या संबंधित अधिकारी जे आहेत, जिल्ह्याचे अधिकारी विमा अधिकारी, हे सगळ्या त्या ठिकाणी बैठक मध्ये तुम्ही ते आम्हाला डेट द्या. आम्ही शेतकऱ्यांना, आम्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दाखल झालेच पाहिजे. का होत नाही? तुम्ही त्यांची गय का बाळगता? पैसे बँक आपल्याकडे जर मॅडम आम्ही जर शेतकरी हेच पैसे जर बँकांचे द्यायचे असलो असतो किंवा शासनाचे जर पैसे द्यायचे असलो असतो तर एवढ्या 7-12 बोजा चढवला गेला असता. हा विषय आम्ही काय म्हणतो, व्याज नको, पण आमची जी काय विमापोटी रक्कम जी मंजूर झालेली आहे ती तातडीने मिळण्यासाठी त्याच्यावरती काय होणार, त्याच्यावरती गुन्हे आणि यांच्याने पेपरला सुद्धा आउट केलं 32 लाखाचे बँकेकडून वितरण म्हणून. माझ्याकडे कात्र नाही अजून. पुढचा मुद्दा आहे, नियमित ज्या शेतकऱ्यांनी कर्जफेड केली, जी शासनाने कर्ज माफी केली, त्याच्यामध्ये नियमित ज्यांनी कर्जफेड केली त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये शासनाने जाहीर केले होते. ते कुणाला एकाही शेतकरी, आता एवढे शेतकरी आहेत, काही शेतकरी अद्याप वंचित आहेत, त्यांच्या बाबतीत काय होईल? 20-25% लोक म्हणतात कर्जमाफी जे कोण भरत नाही त्याच्यासाठी कर्जमाफी, ज्याने नेहमी भरलंय त्याला प्रोत्साहन म्हणून तुम्ही 50,000 रुपये अनुदान दिलंय, मग ते सर्वांना एका वेळीच द्या ना. आणि यावेळी शेतकऱ्यांना गरज होती, ते जर मिळालं असतं ना तर म्हणजे प्रामाणिकपणे ज्यांनी कर्जफेड केली त्यांना हे ज्यांची कर्जमाफी झाली आहे. त्याच्या पुढचा मुद्दा येतोय की ज्यांनी कर्जमाफी झाली आहे त्यांना असे आपल्या मला वाटतं जवळजवळ 3,700 शेतकरी अजून जिल्ह्यामध्ये वंचित आहेत, ज्यांना अजून कर्जमाफी मिळू नये. बँकांनी जाहीर करून बँकांनी बाहेर यादी लावली, नावं लावली त्यांची, नंतर ते त्यांनी परत काढून टाकलं. पण त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत नीट काय उत्तर, तुमची कर्जमाफी झाली की नाही. आणि आज बँका, त्याच्यासाठी जिल्हा बँक असू दे, राष्ट्रीयकृत बँका असू दे, हे वसुलीसाठी गाड्या घेऊन येत आहेत, त्याची जप्ती होते, त्यांच्याकडे व्याजासाठी दगा लावला जातोय, त्याच्या जप्तीपर्यंत विषय आलेला. आणि हे शेतकरी भरू शकत नाही, कारण शासनाने जाहीर केल्यामुळे, त्यांची बँकांमध्ये यादी लागल्यामुळे त्यांना खात्री झालेली आहे आपल्याला कर्जमाफी मिळालेली आहे. ह्याच्याबाबत कुठंच म्हणजे कुणाकडे दाद मागायची का अशी परिस्थिती, कुणा यादी ही हे शेतकरी, ह्याच्यासाठी शेतकरी मला वाटतं गेले किती दिवस जिल्हाधिकारी कार्यालयापासून, जिल्हा अग्रणी बँकापासून आमची जी त्यावेळी यादी मंजूर झाली, जी बँकांची यादी केली, जे पात्र शेतकरी एकत्र घालून प्रत्येक गोष्टीचं त्यांचं जे काही फॉलोअप आहे ते घेऊन म्हणजे आपल्याला विषय कळेल की त्यांच्यामध्ये नेमकं काय. जे पात्र शेतकरी आहेत ते पात्र शेतकऱ्यांची यादी त्यावेळी मंजूर झालेली होती, ती यादी आपल्याला मिळते, मग त्यांना वंचित का ठेवलं गेलं, हा महत्वाचा याच्यामध्ये एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर पीक व आंबा वर्ष यावर्षी सरासरी 20% पेक्षा उत्पादन कमी झालंय. मला वाटतं कृषी विभागाचा अहवाल चर्चा झाली या विषयावर, यावर्षी चर्चा झाली. सर्वांना एक 50,000 रुपये अनुदान मिळावी मागणी आहे आमची.
ह्याच्यामध्ये याच्यामध्ये ते मिळालेच पाहिजे, हक्काचे आहे शेतकऱ्याला. त्यांना आपण जसं एक 2-3 मुद्द्याच्या बाबतीत आपल्या स्तरावरनं ज्या ज्या अहवाल पाठवणार आहेत ते आपण तात्काळ आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण ते सहकार्याने म्हणजे आम्ही हा त्याच्यात शेतकरी परिपूर्ण सामील प्रस्ताव आपण पाहिजे. तयार करू आणि कुठल्याही गोष्टी असतील, आता वेदर स्टेशन चेंज करण्यासंदर्भात पण प्रोसेस असेल किंवा मग हे प्रस्ताव पाठवण्याच्या संदर्भात पण असेल तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुम्हाला सोबत घेऊनच त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करतो, जेणेकरून पुन्हा आपल्याला त्यात काही प्रॉब्लेम यायला नको. तुमच्या असणारे प्रत्यक्ष फील्डवरचे अनुभव, वेदर स्टेशन चेंज करत असताना एक्सपर्टचं असणारं हे आणि कृषी विभाग, महसूल विभाग हे सगळेच एकत्रित मिळून कसं काम करता येईल त्या पद्धतीने आपण हे बघूया आणि लवकरात लवकर हे निर्णय सगळे आपण लावू. आता ह्या 56,000च्या बाबतीत मी जसं म्हटलं तसं आपण एक स्पेशल केस म्हणून एक प्रस्ताव तयार करायला पाहिजे आपल्याला आणि त्या पद्धतीने आपण तयार करून तो शासन निर्णयावरती पाठवू. आपल्यात असणाऱ्या बाकीचे पण आपले लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण त्याचा फॉलोअप घेऊ आणि हा शासन स्तरावरून होणारा निर्णय असल्यामुळे आपल्याला तो त्या पद्धतीनं तुमच्या बाजू पण फॉलोअप होऊ द्या, आमच्या ह्यानं पण आम्ही फॉलोअप त्या रूपाने हे घेऊ आपण. हे पूर्वीपासून आपल्या त्या संपूर्ण आणि पण विम्याची रक्कम जर आमका मिळणारी 14,000 आमच्या अकाउंटला जमा झाली तर आम्ही काय करूचा? आमची मागणी आम्ही 56,000 ठाम असू. आपण 56,000चा प्रस्ताव तयार करायचाच आहे. त्याच्यासाठी आपण अभ्यास करून सगळ्या 3 वर्षाचा यांचा चांगला अभ्यास आहे. त्यांच्या ह्याचा आपण सगळा प्रस्ताव तयार करूया आणि त्या पद्धतीने पाठवूया आपण. आणि एक वर्ष उघडून देवतो ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एकाच मिनिट जातो 56,000 करण्याचा तुम्ही तयार झालो. ओके होय की नाही? म्हणजे नियम आपला प्रस्ताव पाठवू आपण त्या पद्धतीने कशा नियमाखाली काय म्हणून करणार? कशा एक सांगू तुम्हाला, मागच्या वेळी सुद्धा अशा प्रकारचं आम्हाला प्रॉमिस केलं होतं. मागच्या वेळी होत नाही, कारण एक तर तापमान भारदर्शक हे ऐकून घ्या, तापमान भारदर्शकाची जी यंत्र बसवली आहेत त्या अनुषंगाने तुम्ही रिपोर्टिंग करता, मग का मिळत नाही? याचं जे रिपोर्ट आहे ते आंबोली डिस्कशन झालंय साहेब, त्याच्यावर चर्चा मग अशी झाली ते बदलायचं ठरलेलं आहे, परंतु बदलत असताना चमनके साहेब त्याच्या संदर्भात मग अशी चर्चा झाली. दोन प्रस्ताव समावेशक असं नुकसान भरपाई हवायांतर बघितलं तर ते ठरलंय. सर्वसमावेशक आहे हा नियम, मागणीच आहे आमची. तशा पद्धतीची तरतूद असावी, हे एक मागणी आहे. नंबर 2, शासनाच्या ज्या योजनेखाली आज नैसर्गिक आपत्ती म्हणून 17% उत्पन्नाचे रिपोर्ट गेले. गव्हर्नमेंट काय सांगते, ज्यावेळी ना एखाद्या नैसर्गिक आपत्तीखाली 33%पेक्षा कमी उत्पन्न असतं त्यावेळी त्या भागामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. हा संबंध देशाचा नियम आहे. मग जर एवढं असताना सुद्धा हेक्टरी 50,000 शेतकऱ्यांना विनाविल स्वतः CM साहेब आले होते, 2 वेळा मी निवेदन दिली, सगळं झालं, होत नाही पुढे. आता आणि कोणापुढे यायचं? आम्ही आता प्राईम मिनिस्टर लेवलवर घ्यायचं काय, युनोकडे जायचं काय समजत नाही आहे. या अनुषंगाने धन्यवाद. पण आम्हाला सरांना पण विषय सांगा तुम्ही, सगळ्या गोष्टी आपल्या चर्चा झालेल्या. काल आमच्या 2-2.5 तास त्यावरती मिटिंग झाली आणि ह्या संदर्भाने तुम्हाला सगळे आणखी हे करतील. त्या संदर्भाने एकदा आपण ज्या ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्या पद्धतीने आपण करूया. सगळ्यांचं बोलून होणार नाही, करायला पाहिजे. चालेल. आता आज ह्या विषयासह शेतकऱ्यांच्या मागण्या संदर्भात आम्ही गेले 15-20 दिवस महसूल विभाग असू दे, कृषी विभाग असू दे, यांच्याशी आम्ही सतत संपर्क ठेवून याबाबत आम्ही त्यांच्याकडे आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा चर्चा केली. तरी आम्हाला आजपर्यंत असं अपेक्षित जे उत्तर होतं ते मिळालं. त्याच्यामधला एक प्रश्न आमचा महत्त्वाचा सुटला, म्हणजे आम्ही जी PM सन्मान किसान सन्मान योजना आहे त्या संदर्भात त्या तहसीलदार कार्यालयात कुणी दखल घेत नव्हतं. तर शेतकरी लांबून ह्या संपूर्ण खेड्यागावातील येत होते. तर त्यावेळी असा विषय होता की त्यांना कृषी विभागाकडे पाठवत होते, कृषी विभागाकडे महसूल विभागाकडे पाठवत होते. परंतु त्याविषयी आमची एक 50-60 शेतकरी आम्ही एकत्र मिळून सगळेजण गेल्यानंतर तहसीलदार, नायब तहसीलदार यांची सगळ्यांची आमची बैठक झाल्यानंतर त्यामध्ये नायब तहसीलदार साहेबांनी त्यांनी त्याच्यावरती एक पर्याय काढला की ही सर्व जी प्रकरणं आहेत शेतकऱ्यांची त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी आहेत आणि ज्या तालुका स्तरावरती आहेत, जिल्हा स्तरावरती आहेत आणि पुण्याच्या विभागाकडे आहेत त्या सर्व आपण सोडून त्याचं नियमित काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यातून एक शेतकऱ्यांचा हा मार्ग सुटलेला आहे. पुढचे जे आम्ही जे काय आता विषय घेतल्यानंतर कालपर्यंत जे आम्ही त्या विषयावरती ठाम होतो ते विषय आम्ही सगळे आज पुन्हा एकदा उपोषणाच्या माध्यमातून चर्चा केल्यानंतर आणि काल आमची जी
पीक विम्याची जी हक्काची जी 56,000 रुपये सरसकट तालुक्याला मिळावी ही जी काय आमची मागणी होती त्याच्यामध्ये काल आमची चर्चा झाली, परंतु जे काही तापमापक जी यंत्र आहेत त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्याच्यामुळे हे होतं आणि ही चूक पूर्णपणे कृषी विभागाची आहे, कारण त्यांनी प्रस्ताव पाठवला म्हणतात परंतु त्याची कार्यवाही झाली नाही, ह्याला जबाबदार ते. आणि ह्या 2 वर्षाच्या कालावधीत जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते आम्हाला 3ऱ्या वर्षी हे नको आहे. 3ऱ्या वर्षी तरी शेतकऱ्यांना 56,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी ही आमची मागणी होती. या इतर ज्या काही मागण्या आहेत आपली कर्जमाफी असू देत, अनुदान प्रोत्साहनपर अनुदानाची मागणी असू दे, हे सगळे प्रस्ताव कालच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली होती. परंतु आज पुन्हा एकदा त्यांनी आश्वासित केलेलं आहे की या शेतकऱ्यांना सर्वांना विश्वासात घेऊन या आम्ही सर्व पुढील मागण्या आपण शासना दरबारपर्यंत पोहोचून या तुमच्या मागण्यांचा पूर्तता करू असं आश्वासन मिळालेलं आहे. लेखी सगळ्या कालच्या इतिवृत्तामध्ये हे सगळे जे काही विषय आले होते त्या माध्यमातून ह्याच्यामध्ये सर्व विषयाला त्यांनी आम्हाला लेखी एक पत्र दिलेलं आहे. परंतु जर का याच्या पुढे जर हीच जर भूमिका अशीच जर काही चालू राहिलं तर आम्ही सहन करणार नाही. पुन्हा एकदा उपोषणाच्या मार्गाबरोबर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा या तालुक्यातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेऊ. परंतु हा विषय तडीस लागल्याशिवाय हा शेतकरी वेंगुर्ला तालुक्यातील शेतकऱ्यांचे काही या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहे त्यांचा हा जोपर्यंत विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत हा आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. याबाबत सतत म्हणजे ज्याप्रमाणे महसूल विभाग कृषी विभागाने आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या माध्यमातून ललित कुमार डाकुळे चिमणकर साहेब बरेचसे शेतकरी आहेत ज्यांचा याच्यावरती चांगला अभ्यास आहे अशा लोकांना विश्वासात घेऊन हे आम्ही तुमचे शेतकऱ्यांचे विषय जे आहेत मार्गी लावू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु ह्या आश्वासनावरती आम्ही ह्याबाबत सगळं चर्चा करून जर काय याच्यातून तोडगा निघाला नाही तर पुढील गोष्टी पॉसिबल आहेत असं नाही, 8 दिवसात ते करू शकतात. आता एक बँकेचा विषय आहे की बँकेने चुकीची पोर्टल माहिती अपलोड केली. कुठची बँक? सगळं नॅशनलाइज बँक बऱ्याचशा आहेत, जवळजवळ मला वाटतं बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे म्हणजे आता पूर्वीची सिंडिकेट बँक, आपले सिंधुदुर्ग बँक आहेत. त्यामुळे जी फरकाची रक्कम येणे आहे ती या रकमेसाठी कृषी विभाग कृषी अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा कलेक्टरने सूचित केल्यानंतर त्याने 8 वेळा पत्रव्यवहार केला. कालचा पत्रव्यवहार 2 तारीख आहे 2 ऑगस्ट हे 7वं पत्र आहे बँकेला की त्वरित तुम्ही शेतकऱ्यांच्या खाती पैसे जमा करायचे आहेत, तरी पण ते करत नाही. तर ह्याच्यावर फौजदारी गुन्हे घालायचे या लोकांनी कलेक्टरने आणि आम्हाला पैसे मिळून द्यायचे. असं पॉसिबल आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आंबा बागायतदार संघ आहे ना याच्या सगळ्या विभागामध्ये या अनुषंगाने एकमत झालंय. मी आता देवगडच्या अध्यक्षांशी बोललो, देवगड आहे, मालवण आहे. आमचं म्हणणं हेच आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन स्तरावर अजिबात लक्ष दिलं जात नाही. न्यायी आणि रास्त मागण्या आहेत यासंबंधी वारंवार डिमांड होते. जिल्हा निवेदन काय करते, राज्य स्तरावर आम्ही निवेदनच द्यायचे काय एवढे, याच्या पलीकडे हे होत नाही. तर त्या मागण्या तात्काळ पूर्ण व्हाव्यात. ज्या शेतकऱ्यांनी इथे अन्यायाविरुद्ध सातत्याने आवाज उठवला त्याची दखल घेण्याची गरज आहे आणि ती या स्तरावरून व्हावी अशा प्रकारची आमची जिल्हा बागायतदार संघाची सुद्धा ही मुख्य मागणी आहे. सगळ्यात पहिलं चिमणकर साहेब याच्यामध्ये लोकप्रतिनिधी जे आमच्या तालुक्याचे जे त्यांनी ह्याच्यामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. बरोबर. ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या मुख्य ज्या मागण्या आहेत ज्या अजून जे शेतकऱ्यांचे दुर्लक्षित प्रश्न आहेत ज्या अजूनपर्यंत त्याची पूर्तता झालेली नाही, पीक विमा असू दे, तोक्ते वादळाचे नुकसान भरपाईची रक्कम असू दे, आमच्या आमदारांना विनंती आहे आता तरी तुम्ही या तालुक्यामध्ये उतरा. ज्यावेळी हे आंदोलन होतात जे निवेदनं तहसीलदाराकडे दिले जातात त्याचा तुम्ही योग्य प्रकारे त्या ठिकाणी पाठपुरावा करा आणि या तालुक्यातले पहिले प्रश्न सोडवा. मग तुमच्याकडे जे पालकत्वाचे जिल्हे आहेत त्याकडे तुम्ही नंतर बघा. सर्वप्रथम या तालुक्याकडे बघा, या मतदारसंघाकडे बघा अशी या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या आमदारांना विदर्भ घ्या, तिकडे लोकप्रतिनिधी आहेत ना ते एकजुटीने येतात तिथले आमदार येतात, मंत्रालयात आम्ही बघतो आणि आमच्याकडे दुर्दैवाने आमचे प्रश्न न्याय्य रास्त सांगतात पण लोकप्रतिनिधी आम्हाला सपोर्ट करत नाही आणि त्यामुळे आम्ही मागे पडतो आहोत. लोकांच्या भावना तीव्र आहेत पण त्याची दखल घेणारी आमची यंत्रणा त्या पद्धतीने कार्यक्षम होत नाही आणि त्यामुळे आम्हाला या प्रश्नावर न्याय मिळत नाही. आता बघा ना, मंत्रालय एवढी विधानसभा अधिवेशन चालू होतं, 50,000 रुपये पर हेक्टर मुख्यमंत्र्यांचा शब्द होता, ठराव झाला नाही, मागणी झाली नाही. शेतकऱ्यांवर 17% कृषीचा रिपोर्ट झाला असताना सुद्धा मिळत नाही मदत, हे दुर्दैव आहे. शासन म्हणते नैसर्गिक आपत्ती आली 35% कमी उत्पन्न असते त्यावेळी त्याला 50 हे दिली पाहिजे. मागच्या 2 वेळी 50,000 दिली ठीक होईल, आज नियमाप्रमाणे गरज असताना दिली जात नाही, हा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळे या लोकांनी आमचे पालकमंत्री, आमच्या या भागातले मंत्री यांनी आता बाकीच्या गोष्टीपेक्षा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांच्या आधारावर हा जिल्हा चालतो
त्यांच्यावर लक्ष द्या ना, त्यांच्यावर लक्ष दिलं जात नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. आज माननीय रावराणी साहेब यांच्या उपस्थितीत सर्व शिक्षक, पालक यांच्याही उपस्थितीत जे काय गाडीच्या फेऱ्यांमध्ये बदल, त्या मुलांची गैरसोय होत होती. गाडी उशिराने येत होत्या, शाळेचं टायमिंग बदलल्यामुळे तर पहिला पिरियड मुलांना मिळत नव्हतं. आज त्याच्यावर साहेबांनीच सुचवल्याप्रमाणे तोडगा काढलेला आहे. या वस्तीच्या गाड्या आहेत त्या साधारण 15 ते 20 मिनिटां लवकर येतील, जेणेकरून मुलं 7:30 वाजता आपल्या नियोजित वेळ हायस्कूलला पोचतील. तशीच जी एक नव्याने गाडी मागितलेली आहे दुपारच्या वेळेत, ही सर्व्हर आणि संगणक सिस्टीममध्ये बदल करून 2 दिवसात आम्ही चालू करणार आहोत. आणि याही पुढे वैभववाडी तालुक्यातील मुलांसाठी मानवी विकासच्या गाड्या ज्या ज्या वेळी फेरीत बदल करायचा झाले किंवा नवीन फेरी देण्यात आवश्यक आहे, अशा वेळेला आमच्याकडनं पूर्ण सहकार्य राहून विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही, या दृष्टीने आम्ही कायम प्रयत्नशील राहू अशी मी सर्वांना किंवा आमच्या रावराणी साहेबांना ग्वाही देतो. त्यांचंही आम्हाला कायम सहकार्य असतं, तेही आम्हाला अडचणीच्या वेळी मदत करतात. असंच त्यांचं कायम सहकार्य लाभो आणि विद्यार्थी यशस्वी होत अशी माझी या दिनी शुभेच्छा. ओके. रावराणी साहेब, 17 तारीखला आंदोलन होतं, आज मिटिंग झाली, एसटीचे अधिकारी आले होते, नेमकं काय आश्वासन दिलं? आपलं आंदोलन होणार आहे की नाही होणार आहे? आमच्या ज्या या तालुक्यातील सर्वच कॉलेज, सर्वच हायस्कूल आणि ज्या ज्या ठिकाणी मानव विकासच्या दृष्टिकोनातून ज्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती, त्या गैरसोयीच्या संदर्भात आम्ही अधिकाऱ्यांशी एक निवेदन दिलं होतं. माननीय जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज समक्ष त्यांनी या कॉलेजला भेट दिलेली आहे. त्यांच्या समवेत बरेचसे अधिकारी होते. माननीय तहसीलदार मॅडम यांनी सुद्धा कामी लक्ष घातलेलं होतं आणि त्यामुळे आज साहेबांनी, जाधव साहेबांनी जे वचन दिलं होतं की 15 ऑगस्टच्या निमित्ताने 15 ऑगस्टसह झाल्यानंतर मी प्रत्यक्ष या प्रशाळेला येऊन भेट देईन, विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी चर्चा करीन आणि इथे सन्माननीय तोडगा काढेन, अशा प्रकारचा शब्द दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी आज या प्रशाळेमध्ये भेट दिली आणि सर्व ज्या समस्या होत्या त्या टोटल त्याने मिटवलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, काही महत्त्वाचे तास चुकता कामा नये, ही ज्यावेळी त्यांच्या भावना लक्षात आली त्यानंतर त्यांनी सर्वच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. एक ज्या गाडीचा जो प्रश्न आहे दुपारचा, कॉलेज सुटल्यानंतर 12:30 वाजता तालुक्यावरून जी काही जांभवडेपर्यंतची काही जाणारी गाडी आहे, ते सुद्धा त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की 18 तारीखपासून 100% चालू करू, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे एसटीचा विषय प्रत्यक्ष जवळजवळ 8 मागण्यांपैकी 7 मागण्या साहेबांनी जागच्या जागी सोडवलेल्या आहेत. एक जी फक्त राहिलेली आहे ती 18 तारीखला सोडवण्याचं आश्वासन लेखी आश्वासन दिल्यामुळे उद्याचं जे ठिय्या आंदोलन जे पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांचं जे होतं ते थांबवण्यात आलेलं आहे आणि जाधव साहेबांना आमची समस्या अगदी टायमिंगवर मिटवल्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद या शाळेमार्फत दिलेले आहे. जर हे वेळापत्रक आहे ते सुरळीत जर झालं नाही तर काय भूमिका असणार आहे? जर दिलेला शब्द त्यांनी जर पाळला नाही आणि त्यांनी दिलेला आहे पण काही कंडक्टर, ड्रायव्हर ते जर पाळत नसतील त्या संदर्भात त्यांच्यावर काही कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा जाधव साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. असा विद्यार्थ्यांच्या मार्फत काही कंडक्टर, ड्रायव्हर, विद्यार्थी मागे पुढे जर झाला
तर आम्ही त्यांना आजही असंही सांगितलेले आहे की जिथे विद्यार्थी ड्रेस कोडवर दिसेल त्याला स्टॉपवर जर यायला वेळ लागत असेल तर जिथे दिसेल तिथे ती गाडी त्याने हात दाखवल्यावर उभी करून त्या विद्यार्थ्याला मानवी विकासच्या गाडीत घेतलंच पाहिजे अशा प्रकारचाही साहेबांनी आम्ही आग्रह धरला आणि तोही आग्रह साहेबांनी मान्य केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. भूपाळी राम पारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मी आजीवन निर्व्यसनी आहे. मी भारताचा नागरिक. भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करू आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय व्यसनमुक्ती, जय महाराष्ट्र, जय भारत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. विधीना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा. दरी दरी तुना नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरडी अभिमानाची लेणी पोलादी मनगटे खेळती बघेनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निडळाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही तख्त राहितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय
स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. आडाई एमआयडीसी साठी दशकृषीतील सरपंच आक्रमक झालाय. 20 ऑगस्टला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आडाई ते बांदा असा लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. यात नागरिकांनी सहभागी व्हावं आणि राज्यकर्त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन सरपंच पराग गावकर, अजित देसाई, सुरेंद्र सावंत, बळीराम शेट्ये, अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत केलं. नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं, आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आपल्याला विषय माहिती आहे की आडाळी MIDCच्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे. आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आडाळी ही जी आमची एक समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून गेली 10 वर्ष आम्ही आडाळीमधील जो औद्योगिक वसाहतीचा प्रकल्प आहे त्याचा पाठपुरावा करत आलेलो आहोत. आणि आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण म्हणजे आता एका विशिष्ट टप्प्यावरती आडाळी MIDCचा जो मुद्दा आहे तो आहे आणि या टप्प्यावरती हा निर्णायक टप्पा आहे. तर या टप्प्यावरती त्याला जी एक गती प्राप्त व्हायला पाहिजे आहे, शासन स्तरावरून, लोकप्रतिनिधी स्तरावरून, महामंडळाच्या स्तरावरून, ती गती कुठेतरी अजून प्राप्त झालेली नाही आहे असं चित्र आहे. आणि म्हणून जनतेचा जो काही या प्रकल्पाच्या संदर्भात काही अपेक्षा आहे किंवा ही गती जी संत झालेली आहे त्याच्या संदर्भात जो रोष आहे तो कुठेतरी आता व्यक्त व्हायला लागलेला आहे. आणि हा जो रोष आहे तो संघटित करण्यासाठी म्हणून आम्ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. आज या प्रेस कॉन्फरन्ससाठी आडाळी दशकृषीतील काही ग्रामपंचायतींचे सरपंच आवर्जून उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आपले कळण्याचे सरपंच अजित देसाई आहेत, मोरगावचे सरपंच आपले संतोष आईर साहेब आहेत,
त्यानंतर कळकटचे सरपंच आपले जे आहेत सुरेंद्र सावंत भोसले ते आहेत. त्यानंतर कुमरकच्या सरपंचांनी आम्हाला फोनवरून कॉल करून पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत. पण त्यासोबत त्यांचे जे उपसरपंच आहेत आपले अमित सावंत ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. याशिवाय झोळंबे असतील किंवा कोलझर असतील यांच्याही सरपंच कार्यबाहुल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही. सासरीचे सरपंच त्यांनीही आम्हाला या सगळ्या MIDCच्या मुद्द्यावरती जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून आम्ही जे काही आंदोलन आता करणार आहोत त्याला त्यांचा पाठिंबा आहे त्यांनी जाहीर केलेला आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की येत्या 20 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता पहिल्यांदाच या ठिकाणी आडाळी MIDCला गती देण्याच्या मागणीसाठी आणि तो काही रखडलेला प्रकल्प आहे त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी शासनाचं असेल किंवा लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आम्ही एक लॉंग मार्चचं आयोजन केलेला आहे. हा लॉंग मार्च सकाळी 9:30 वाजता आडाळी MIDCच्या मुख्य प्रवेशद्वारावरून बांद्याच्या दिशेने जाणार आहे. बांदा सर्कल येथे त्याची सांगता होणार आहे. म्हणजे त्या पहिल्या टप्प्याची सांगता होणार आहे. हा लॉंग मार्च बांद्याच्या दिशेने काढण्याचा उद्देश प्रतिकात्मकरित्या एवढाच आहे की हे प्रतिकात्मक आंदोलन आहे की गेली 10 वर्ष आपल्याला माहिती आहे की आडाळीमध्ये MIDC मंजूर झाली. सप्टेंबर 2013 मध्ये तत्कालीन उद्योगमंत्री नारायण राणे साहेब यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली. आणि मित्रांनो सांगायला हरकत नाही की त्या काळामध्ये कोकणामध्ये जे काही तथाकथित विकासाचे प्रकल्प आणले जात होते त्या काळापासून ते आज तागायत अगदी आत्ताचं बारसूचं रिफायनरीचा प्रकल्प असेल इथपर्यंत जर आपण त्याचा सगळ्याचा आढावा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की आडाळी MIDCचा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प जर सोडला तर अन्य सगळ्या प्रकल्पांना स्थानिक स्तरावरून वेगवेगळ्या मुद्द्यावरून पर्यावरणाचे मुद्दे असतील, भूसंपादनाचे मुद्दे असतील किंवा तिथल्या सामाजिक राजकीय काही मुद्दे असतील या सगळ्या मुद्द्यावरून तिथे या प्रकल्पांना जोरदार विरोध झाला आणि हे सगळे प्रकल्प हे आजही रखडलेले आहेत. परंतु ऑक्टोबर 2013 मध्ये जेव्हा आडाळी MIDCचा प्रकल्प मंजूर झाला त्यानंतर लगेचच त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आणि अवघ्या वर्षभरामध्ये 720 एकरमध्ये हा प्रकल्प मंजूर आहे. तर त्यापैकी अवघ्या वर्षभरामध्ये 80% आसपास क्षेत्र हे स्थानिक आम्ही जे ग्रामस्थ आहोत त्यांनी महामंडळाकडे हस्तांतरण करून दिले. आणि त्या वर्षभरानंतर हे हस्तांतरण झाल्यानंतर सरकारमध्ये थोडासा बदल झाला, सत्ता बदलली महाराष्ट्रातली आणि त्याच्यामुळे थोडासा राजकीय साठमारीत हा प्रकल्प अडकला की काय अशी एक शंका आम्हाला यायला लागली. तरी असून देखील आम्ही जे त्यावेळेचे सरकारमधले मंत्री असतील, उद्योगमंत्री असतील किंवा स्थानिक आमदार असतील, पालकमंत्री असतील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा चालू ठेवला की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प असा प्रकल्प आहे जिथे स्थानिकांनी तुम्हाला बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. म्हणण्यापेक्षा एकही आंदोलन किंवा एकही विरोधाचा सूर हा या प्रकल्पाच्या संदर्भात लागलेला नव्हता आणि त्यामुळे ह्या प्रकल्पाला गती देण्याची गरज आहे. आणि आम्ही सातत्याने आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर त्याच्यामध्ये काही पायाभूत सुविधांची कामं वगैरे जी होती, काही तांत्रिक त्यातल्या गोष्टी होत्या क्षेत्राच्या संदर्भात त्या सगळ्या सोडवण्यात आल्या आणि पायाभूत सुविधांची कामं साधारणतः 2020 मध्ये सुरू झाली, 2019-20 मध्ये सुरू झाली आणि त्याच्यानंतर आज जर आपण बघितलं तर जवळपास 3 ते 4 वर्ष होत आली. बऱ्यापैकी त्या ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली आहेत. त्यातले जे प्लॉट्सचं डिमार्केशन आहे ते डिमार्केशन जवळपास पूर्ण झालेलं आहे. स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, पाण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि असं असताना आम्ही गेल्या वर्षी वर्षभर साधारणतः प्रयत्न करत होतो. गेल्या वर्षीच्या 15 ऑगस्टला आम्ही एक उपोषण पण सिंधुदुर्ग नगरीमध्ये केलेलं होतं आणि तिथे आम्ही मागणी केली होती की आता उद्योजक या ठिकाणी यायला तयार आहेत, उद्योजक येत आहेत तर त्यांना प्लॉट्स आपण उपलब्ध करून देण्यात यावे जेणेकरून उद्योजकांना आपल्या उद्योगांची उभारणी करण्यासाठी काही काळ जाईल आणि त्याचवेळी सायमल्टेनियसली एकाच वेळी दुसरी जी काही रखडलेली पायाभूत सुविधांची कामं आहेत ती पण एका बाजूने सुरू राहतील अशा पद्धतीची मागणी आम्ही त्यावेळी केलेली होती आणि आम्हाला आश्वासन देण्यात की त्या संदर्भात योग्य ती कारवाई आम्ही लवकरात लवकर सुरू करू.
त्यानंतर आम्ही उद्योगमंत्री महोदयांची गेल्या वर्षीच्या 17 ऑगस्टला जे आत्ताचे विद्यमान मंत्री आहेत उद्योगमंत्री आपले सामंत साहेब, त्यांचीही आम्ही मंत्रालयामध्ये भेट घेतलेली होती आणि त्यांच्याकडेही आम्ही मागणी केली की मोठ्या प्रमाणावरती आडाळीकडे उद्योजकांचा ओढा आहे. गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, तर या भागातले अनेक उद्योजक आज आडाळीमध्ये येत आहेत, स्वतः पाहणी करत आहेत आणि त्यांना इंटरेस्ट आहे इथे उद्योग उभारण्यासाठी. कारण एकतर हा सगळा ॲक्च्युअलमध्ये ग्रीनफील्ड असा एरिया आहे, सुंदर असं वातावरण आहे, सामाजिक शांतता आहे, राजकीय शांतता आहे. त्यामुळे उद्योजकांना किंवा उद्योगाला इथे चांगला वाव आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोवा राज्याच्या सीमेवरती हा प्रकल्प आहे. गोवा राज्याचं मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे इथून जवळपास 15 किलोमीटरवरती आहे आणि आपल्या MIDCच्या एरियामधून हे एअरपोर्ट व्हिजिबल आहे, म्हणजे ते दृष्टिक्षेपात दिसतं समोरनं, एवढं ते जवळ आहे. तर त्याचा फायदाही या प्रकल्पाला होऊ शकतो. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही योग्य नियोजन करा, उद्योजकांसाठी परिषद घ्या. अशा पद्धतीच्या अनेक मागण्या आम्ही गेल्या 1-2 वर्ष या सरकारकडे आणि महामंडळाकडे करत आलेलो आहोत. परंतु दुर्दैवानं असं म्हणता येईल की आपल्याला हवा तसा प्रतिसाद या दोन्ही घटकांकडनं मिळतोय असं दिसत नाही. जानेवारीमध्ये प्लॉट्स खुले करण्यात आले, परंतु प्लॉट्स खुले केल्यानंतर 15 दिवसच त्याची मुदत असते त्यांच्या नियमानुसार आणि 15 दिवसामध्ये आपल्याला त्या उद्योजकांना प्लॉट्स घ्यायचे असतात, त्यांनी ते ॲप्लिकेशन्स करायचे असतात. परंतु झालं असं की प्लॉट्स खुले करण्याआधी आमची अशी मागणी होती की त्याचा तुम्ही प्रचार करा. उद्योजकांच्या विविध जे संघटना आहेत, महाराष्ट्रामध्ये असतील, गोव्यामध्ये असतील, या संघटनांशी बोलून किंवा उद्योजकांच्या बरोबर बोलून तुम्ही या आपला जो इंडस्ट्रियल एरिया आहे त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही काय त्यांना सवलती सुविधा देणार आहेत ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचून नंतर तुम्ही प्लॉट्स खुले करा, जेणेकरून त्याला चांगला प्रतिसाद येईल. परंतु तसं काही झालं नाही आणि त्यामुळे त्या 15 दिवसाच्या काळामध्ये जवळपास 85 लोकांनी प्लॉटसाठी ॲप्लिकेशन्स केले आणि त्यांनाही प्लॉट्स देण्याच्या संदर्भातली आता गेल्या 8 महिन्यापासून ही प्रक्रिया बऱ्यापैकी रखडलेली आहे. आणि हे सगळे जे उद्योजक आहेत ते गोव्यामधले आहेत, पुण्यामधले आहेत, काही मुंबईमधले आहेत, काही दिल्लीतल्या लोकांनी सुद्धा प्लॉट्ससाठी अर्ज केलेले होते, स्थानिकही काही आहेत. तर यांना जर प्लॉट्स उपलब्ध करून दिले असते तर आज त्यांची कामं या ठिकाणी सुरू झाली असती. हे सगळे जेन्युइन उद्योजक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं या परिसराला त्याचा फायदा झाला असता. तर तोही मुद्दा आज रखडलेला आहे आणि त्यामुळे आज कुठेतरी आपल्याला असं जाणवतं की जी गती आवश्यक आहे अशा प्रकल्पांसाठी ती मिळत नाही आहे आणि त्यासाठी आम्ही हा लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे. हा लॉंग मार्च म्हणजे लोकांचा आवाज आहे. इथले लोक, इथले तरुण, इथल्या तरुणी आज नोकरीसाठी, व्यवसायासाठी गोव्यासारख्या ठिकाणी रोज ये जा करतात. हे लोक जेव्हा गोव्यामध्ये जातात त्यावेळी त्यांच्या आई वडील घरी असतात. ते ही लोक आपली मुलं एकदा घरातून बाहेर पडल्यानंतर ती पुन्हा घरात येईपर्यंत आई वडिलांच्या डोळ्याला डोळा नसतो, कारण सिक्युरिटीचे अनेक प्रश्न असतात, रस्त्यावरची वाहतूक असते त्यांची आणि हे रोजचं जगणं आता लोक कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत. तर या सगळ्या लोकांना आडाळी दशकृषी असेल किंवा दोडामार्ग तालुका असेल, या लोकांना एक विश्वास आहे किंवा एक आशा आहे की आडाळीमध्ये काहीतरी उद्योग येतील आणि तिथे आपल्याला आपला पोट्या पाण्याचा प्रश्न सुटेल, अशी एक आशा आहे. परंतु त्या संदर्भातली जी जनभावना आहे ती अद्यापपर्यंत आपल्या लोकप्रतिनिधी आणि शासनापर्यंत पोहोचलेली आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून कुठेतरी ही जनभावना लोकांची जी आहे ती शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आजचा हा प्रतिकात्मक असा लॉंग मार्च आहे. आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी सर्व आमचे जे तरुण आहेत, तरुणी आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या सर्वांना विनंती आहे की हे कुठल्याही राजकीय पक्षाच्या बॅनरखाली होणारं आंदोलन नाही. त्यामुळे राजकीय अभिनिवेश न ठेवता एक सर्वसामान्यांच्या भाकरीचा प्रश्न म्हणून याच्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ जो आहे 2-3 तासाचा तो द्यावा आणि हा लॉंग मार्च यशस्वी करावा. हा लॉंग मार्च आपल्या हक्काच्या रोजगारासाठी आहे आणि आम्हाला खात्री आहे की आडाळी MIDCचं एकूण क्षेत्र बघता आणि तिथे आता जो उद्योजकांचा काही ओढा आहे, त्या काही चौकशी केली जाते आहे, ते पाहता पुढच्या काही काळात जर शासनाने ठरवलं आणि महामंडळाने ठरवलं तर किमान 5,000 लोकांना रोजगार पुढच्या 2 वर्षांमध्ये उपलब्ध होऊ शकतो, एवढी क्षमता या प्रकल्पामध्ये आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं सकारात्मकपणे या जिल्ह्यातील राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी, कारण गेल्या 10 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्याच राजकीय पक्षांची सरकार या
महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येऊन गेलेली आहे आणि त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांबरोबर आम्ही त्यांचे पुढारी असतील किंवा मंत्री असतील यांच्याकडे लेखी स्वरूपाची निवेदनं असतील किंवा पाठपुरावा असेल, मंत्र्यांच्या भेटी असतील, त्या सगळ्यांशी झालेल्या आहेत. असं कुठल्याही एका पक्षाशी आम्ही ब्लेम करणार नाही. सगळ्या पक्षांना आम्ही सगळ्या पक्षांपर्यंत आम्ही पोहोचलेलो होतो. त्यामुळे आमचं आव्हान आहे सगळ्याच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना की लोकप्रतिनिधी असतील किंवा ते राजकीय पक्षाचे पुढारी असतील त्यांना की तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हा जनतेचा प्रश्न आहे, हा जनतेचा आवाज आहे. या दृष्टीनं तुम्ही याच्याकडे बघा आणि लोकांच्या भाकरीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं जर योग्य नियोजन झालं तर पुढच्या काळामध्ये दोडामार्ग तालुक्याच्या संदर्भात एक मोठा प्रकल्प हा पहिल्यांदाच मार्गी लागला असं चित्र निर्माण होईल असं आम्हाला वाटतं. तर त्या दृष्टीनं आपल्या पत्रकार मित्रांनाही आमचं कळकळीचं आव्हान आहे की आपणही याच्यामध्ये एक नागरिक म्हणून सहभागी व्हायचं. परागजी, आपण अतिशय चांगला मुद्दा मांडलात की लोकांच्या भाकरीचा प्रश्न आहे. वास्तव आहे की गोवा राज्याच्या बॉर्डरवरील हा तालुका अजूनही कुठच्याही प्रकारचं रोजगाराचं साधन नाही आणि आढाळी MIDCमुळे इथल्या रोजगाराला एक कुठेतरी एक आशा निर्माण झाली होती की रोजगार उपलब्ध होईल. पण जी आशा या तरुण युवकांनी पाहिली, इथल्या लोकांनी पाहिली आणि राज्यकर्त्यांनी अशा प्रकारचा प्रकल्प इथे दिला, म्हणजे आपण उल्लेख केला आणि वास्तव आहे की एकमेव असा प्रकल्प आहे कुठच्याही स्थानिक पातळीवर विरोध न होणारा प्रकल्प. खरंच राज्यकर्ते सकारात्मक दृष्टिकोनातून या प्रकल्पाकडे पाहतात. इतका वेळ का लागावा हा प्रकल्प सुरू होण्यासाठी? खरं तर हा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे की एवढा गंभीर विषय आहे. म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांच्या निवडणुकीचा जर मुद्दा असेल तर कुठल्याही राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती हा मुद्दा असतो की रोजगार निर्मिती. परंतु रोजगार निर्मितीसाठी राजकीय पक्षांचे नेमके कार्यक्रम तरी काय असतात हा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे. कारण आढाळीसारखा प्रकल्प जो सहजपणे तुम्ही मार्गी लावू शकता आणि सर्वात महत्त्वाचं असं वाटतं की एखाद्या आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हाकेच्या अंतरावरती म्हणता येईल अशा पद्धतीने जर एखादा प्रकल्प असेल तर त्या प्रकल्पाचं महत्त्व हे रोजगाराच्या दृष्टीने, उद्योगाच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि असं असताना सुद्धा राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती हा प्रश्न का येऊ नये असा आम्हाला प्रश्न पडला. आणि या प्रश्नातूनच आम्ही खरं तर ह्या लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे की आम्हाला असं वाटलं की आढाळीचा मुद्दा आहे, आढाळीचा प्रकल्प आहे, म्हणजे आढाळीचाच विकास त्याच्यामध्ये होणार आहे का? तर असं अजिबात नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आढाळीची लोकसंख्या जी आहे ती जेमतेम 500च्या आसपास आहे. म्हणजे तिथे आत्ताची जी रहिवासी लोकसंख्या ती 500च्या आसपास आहे. त्याच्यामध्ये या प्रकल्पातून जे रोजगार निर्मिती होईल त्याच्यामध्ये माझ्या गावातील साधारणतः 20 ते 25 लोक तिथे थेटपणे नोकऱ्या किंवा करतील. तर बाकीचे सगळे आपापल्या व्यवसायामध्ये कुठे कुठे आजही गुंतलेले आहेत. या प्रकल्पातून ज्या काही संधी निर्माण होतील याचा खरा फायदा हा आढाळी दशकृषी असेल, दोडामार्ग तालुका असेल, बांदा परिसर असेल, येथीलच लोकांना होणार आहे. आणि त्यामुळे आमचं अशी मागणी आहे की आमचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पाला तुम्ही तुमच्या अजेंड्यावरती घ्या आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला हा आवाजच लोकांचा या राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींपर्यंत असेल किंवा शासनापर्यंत असेल आणि जे कोणी राजकीय पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आता आम्ही असं म्हणतो की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षावरती ब्लेम करण्यात सद्यस्थितीत तरी काही अर्थ नाही. कारण एका सकारात्मकतेने आम्ही सुरुवातीला पावलं टाकलेली होती आणि ही सकारात्मकता, समन्वय जर आपण ठेवला तर मला असं वाटतं की या तालुक्याचं, या भागाचं काहीतरी भलं होऊ शकतं. कारण एकामेकावरती ब्लेम केल्यानंतर एकामेकाचे इगो असतात आणि ह्या इगोतून नंतर अनेक प्रश्न निर्माण होतात, जटिल होतात, उत्तर काही सापडत नाही. त्यामुळे समन्वयाच्या भूमिकेतून सध्या तरी आम्ही हा मार्च आयोजित केलेला आहे आणि जर वेळ पडली तर संघर्षात्मक भूमिकेतून उतरायची ही आमची तयारी आहे. नक्कीच आपण एक अतिशय चांगला उल्लेख केलात की राजकीय जर या गोष्टी आल्यात तर त्या ठिकाणी संघर्षाची भूमिका येते. पण 10 वर्षापासून हा प्रकल्प संपूर्ण कार्यान्वित यंत्रणा तिथे काम करते. पूर्वीची राजकीय जर संपूर्ण परिस्थिती बघितली तर फार वेगळी होती. मात्र आजची जी परिस्थिती आहे अगदी केंद्रापासून, राज्यापासून ते इथले स्थानिक आमदार हे संपूर्ण जे सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षातलीच हे सगळी मंडळी आहेत. या सगळ्या सत्ताधारी पक्षातील मंडळींनी जर एकत्र येऊन हा जर प्रयत्न केला तर काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं? खरंच इतका वेळ लागू शकतो ही MIDC कार्यान्वित होण्यासाठी? तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे राजकीय पक्ष जे आता जे सत्तेत आहेत
त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा एक गट आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, केंद्रामध्ये भाजपची एकाची सत्ता आहे. जर सर्व सत्तेत असलेल्या आणि विरोधात असलेल्या पक्षांनी जर एकत्रित समन्वयानं काम केलं तर काय होऊ शकतं, याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला मी आढाईच्या MIDCच्या संदर्भात सांगतो. आढाळीमध्ये एक आयुष मंत्रालयाचा, केंद्रीय आयुष मंत्रालयाचा एक प्रकल्प प्रस्तावित होता आणि हा प्रकल्प भाजपचे काही पदाधिकारी, त्यावेळेचे तत्कालीन शिवसेनेचे काही पदाधिकारी यांनी मिळून एकत्रित मिळून तत्कालीन जे केंद्रीय भाजपचे केंद्रीय जे मंत्री होते आपले श्रीपाद नाईक साहेब यांच्यापर्यंत हा प्रस्ताव पोहोचवला आणि त्यांनी त्या प्रकल्पाला मंजुरी दिली आणि आढाळीमध्ये हा प्रकल्प मंजूर झाला. केंद्राकडनं या प्रकल्पाला मंजुरी आल्यानंतर त्याला जागा देण्याच्या संदर्भात एक विषय होता आणि त्यावेळी 2 वर्षापूर्वी सरकार हे शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडीचं सरकार केंद्र सत्तेमध्ये होतं राज्यामध्ये आणि त्यांनी ही जागा द्यायची होती. त्यावेळी भाजपचे मला आठवतं की आपले प्रमोद चटार साहेब ते लीड करत होते या प्रकल्पासाठी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी हा प्रस्ताव केंद्रापर्यंत पोहोचवलेला होता. केंद्रात भाजपचं सरकार असतानाही महाराष्ट्रात मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने या प्रकल्पाला MIDC मध्ये 50 एकर जागा अलॉट केली. ही जागा ताब्यात दिली. आज ती महाराष्ट्र शासनाच्या ताब्यामध्ये जागा आहे MIDCच्या माध्यमातून आणि एक म्हणजे नाममात्र दरामध्ये ती जागा दिली आहे. तर हा जो प्रकल्प आहे ह्याच्यामध्ये समन्वय योग्य प्रकारे साधला गेल्यामुळे मीही त्यावेळी लिहिलेलं होतं की समन्वयाचं शुभ वर्तमान एका दृष्टीनं जर बघितलं तर आपल्याला हे या प्रकल्पामध्ये दिसून येतं आणि असंच जर समन्वयवादी भूमिका प्रत्येक पक्षाच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकाऱ्यांनी जर घेतली तर निश्चितपणे आढाळीमध्ये किंवा आपल्या कुठल्याही प्रकल्पाला गती मिळण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि मलाही आशा अशीच वाटते की सरकार भले कुठचंही असो, काल महाविकास आघाडीचं होतं, आज युतीचं आहे, उद्या कदाचित युतीचं राहील, परवा महाविकास आघाडीचं येईल, पण ही ती विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालणारी आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर स्थानिक पातळीवरती हा विषय येणं गरजेचं आहे. त्यांनी याला प्राधान्यक्रम दिला तरच हे होऊ शकतं. कारण आज केंद्रामध्ये जरी सरकार भाजपचं असलं तरी आम्ही पाठपुरावा करतोय केंद्राकडे, आम्ही राज्याकडे ह्याच्यापूर्वी पाठपुरावा करत होतो. सरकार कुठलंही असलं तरी आमचे पाठपुरावा हा चालूच आहे. त्यामुळे आयुष प्रकल्प सुद्धा आज रखडलेल्या स्थितीत आहे ना. 2 वर्ष झाली तिथे जागा देऊन. तिथे जर प्रकल्प सुरू झाला तर सुरुवातीला 200 कोटीचं बजेट आहे त्या प्रकल्पाचं, तिथून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो की अलीकडच्या काळामध्ये एक काजू बोंडू पासून इथेनॉल निर्मिती करणारा एक प्रकल्प तिथे आणण्यासाठी काही माणसं काही उद्योजक त्या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांना पण तिथे 10 एकर जागा हवी होती. तर तोही त्याच्यानंतरही पुढे काय झालंय माहित नाही. आमचं महामंडळाला एवढं म्हणणं होतं की तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्ही त्यांना सवलती द्या, टॅक्स हॉलिडे केला समजा, तुम्ही काही सवलती द्या, चांगले उद्योजक येऊ शकतात. काजू बोंडू पासून जर इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प जर आढाळीमध्ये आला तर थेटपणे 100-200 लोकांना तिथे रोजगार मिळेल ही एक गोष्ट झाली. परंतु बोंडूची जी काही आज अवस्था आहे काजूच्या, जो काही गोव्यामध्ये थोडाफार काजूचा बोंडू असतो त्यालाही तसा दर मिळत नाही. तर इथेनॉल निर्मितीचा जर प्रकल्प आढाळीमध्ये MIDC मध्ये जर आला तर त्याच्यातून या भागाचं अर्थकारण बदलू शकतं, एवढी क्षमता त्या प्रकल्पामध्ये आहे. पूर्ण कच्चा माल जो आहे तो या भागातून मिळणार आणि त्यामुळे हे बागायतदार आज जे काही काजू बीच्या दरासाठी संघर्ष करतात, काजू बोंडूच्या प्रक्रियेच्या प्रकल्पाने संघर्ष, तो सगळा संघर्ष थांबेल आणि एक संजीवनी ठरेल असा प्रकल्प या अर्थकारणाला असे अनेक प्रकल्प आज तिकडे येऊ घातलेले आहेत. तर या सगळ्या प्रकल्पांच्या दृष्टीने सकारात्मकपणे भूमिका घेण्याची जबाबदारी ही राजकीय पक्षांची आहे, कारण हे सगळे स्टेक होल्डर आहेत आणि जनतेला आज त्यांच्या अजेंड्यावरती हा मुद्दा आणण्यासाठीच म्हणून हे आमचं जागृतीचं आंदोलन आहे. एक आंदोलनाची सुरुवात आहे आणि ही निरंतर चालणारी आहे. कारण या विकास प्रक्रियेमध्ये शेवटी जनता जर आली तरच त्याला गती मिळते हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता तुम्ही ते लॉंग मार्चचा इशारा दिल्यानंतर संबंधित सत्ताधारी किंवा विरोधक यांच्यापैकी कोणी तुमच्या संपर्क साधून या संदर्भात काही चर्चा वगैरे केलेली? हा आता लॉंग मार्चचं आमचं नियोजन झाल्यानंतर आम्ही त्याची भूमिका माध्यमातून मांडल्यानंतर सत्ताधारी पक्षातले काही शिवसेनेचे जे शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत त्यांनी माझ्याशी संपर्क केला. त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही उद्योगमंत्री साहेबांशी या संदर्भात बोलूया
भाजपचे अगदी जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली त्यांनी मला संपर्क केला. दुसरे भाजपचे जे उपाध्यक्ष आहेत पदाधिकारी ते एकनाथ नाटकर ते तर स्वतः MIDC मंजुरीच्या प्रक्रियेतच होते. आम्ही त्यांना वारंवार सांगतच असतो. त्यांचाही संपर्क आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही या प्रश्नासंदर्भात लक्ष घालतो. परंतु कसं आहे की आपल्याला सांगायचं असं की मी त्यांनाही सांगितलं की गेले 1-2 वर्ष त्यांचं सरकार आल्यानंतर सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोच आहोत. म्हणजे मी तुम्हाला आता म्हटल्यावर 15 ऑगस्टला कालच्या उपोषण केलं, त्यानंतर 17 ऑगस्टला माननीय उद्योगमंत्री महोदयांची भेट घेतली, त्यानंतर फडणवीस साहेबांकडे पण आमच्या निवेदनं गेलेली आहेत, अनेक गाठीभेटी झालेल्या आहेत. शेवटी वर्षभर थांबल्यानंतर आता कुठेतरी त्याची सुरुवात तरी किमान व्हायला पाहिजे होती. तरी सुरुवातच जर होत नसेल आणि त्याच्या संदर्भात काहीच माहिती येत नाही, म्हणजे जबाबदार जे मंत्री महोदय असतात, पालकमंत्री असतील किंवा पदाधिकारी असतात किंवा स्थानिक आमदार असतील, त्यांनी सुद्धा कुठेतरी या संदर्भात जनतेसमोर येऊन भूमिका मांडायला पाहिजे. काही अडचणी असतील तर त्या मांडायला पाहिजे. तसंही कुठे आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे शेवटी आम्ही अनभिज्ञ आहोत ना. आमच्या लेवलला आम्ही पाठपुरावा करतोच आहोत. आम्ही जे माहिती आम्हाला मिळते त्याच्यावरती आधारून आम्ही आजपर्यंत थांबलो. पण तो आत्ता कुठेतरी त्याचा जर जनतेचीच जर ती गरज असेल तर जनतेच्या अजेंड्यावर येणं आणि त्याच्यावरनं तो या राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर विषय जाणं हे आम्हाला कुठेतरी महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे काही झालं तरी 20 ऑगस्टचा लॉंग मार्च हा होणार आणि तो मला आशा आहे आम्ही ज्या पद्धतीनं आता गावोगाव बैठका घेतोय, गावोगाव लोकांशी बोलतोय, दशकृषीमधल्या लोकप्रतिनिधी स्थानिक आहेत त्यांच्याशी बोलतोय आणि त्यांचा ज्या पद्धतीने रिस्पॉन्स येतो त्यांनाही कुठेतरी वाटते की हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि शासन प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं येणार रिस्पॉन्स पाहता हा लॉंग मार्च होणार आणि यशस्वी होणार याबद्दल खात्री वाटते. नमस्कार मित्रहो, सरांनी सांगितल्याप्रमाणे, पराग सरांनी सांगितल्याप्रमाणे, देसाई सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच आज गरज आहे तिथल्या युवा मंडळींना, कारण खूप लांब जावं लागतं गोवासारख्या ठिकाणी. त्यामुळे खूपच गरज आहे आणि हा प्रकल्प होणे खूप फायद्याचा आहे, गरज आहे. त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करते, दशकृषीतले सर्व युवा मंडळ यांना सर्वांना विनंती करतो की कारण 20 ऑगस्ट रोजी सर्वांनी MIDC टू बांदा इथे आपल्याला जायचं आहे. नमस्कार. नमस्कार. काय घ्या. नमस्कार, मी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत. आज आता जो 20 तारीखला लॉंग मार्च काढायचा आहे त्यासाठी आम्ही पंचकृषीतले सगळ्या सरपंचांनी यासाठी सपोर्ट करतच आहोत. त्याचबरोबर सगळ्या दोडामार्ग तालुक्यातील सगळ्या युवकांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यासोबतच युवकांनी आपण आपल्यासोबत काही माणसं आणली पाहिजे. त्या ठिकाणी मोर्चा मोठा दिसला पाहिजे, तेव्हाच शासनाला याची जाग येणार आहे. शासनाचं लक्ष त्या ठिकाणी पोचलं तरच त्या ठिकाणी काहीतरी हालचाली चालू होणार आहे. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर व्हायला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. कुडाळ येथील भूषण जडिये स्कूल ऑफ फोटोग्राफी यांच्या वतीनं जागतिक फोटोग्राफी दिनाचं औचित्य साधून 19 ऑगस्टला फोटो प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. 19, 20 आणि 20 ऑगस्टला हे फोटो प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे, अशी माहिती फोटोग्राफी स्कूलचं संचालक भूषण जडिये यांनी दिली. नमस्कार, मी भूषण जडिये. 19 ऑगस्ट हा वर्ल्ड फोटोग्राफी डे म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो आणि त्यानिमित्त आम्ही कुडाळमध्ये भूषण जडिये स्कूल ऑफ फोटोग्राफी ह्या फोटोग्राफी स्कूलतर्फे एक फोटोग्राफी एक्झिबिशन आयोजित करत आहोत. आणि भूषण जडिये स्कूल ऑफ फोटोग्राफी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पहिलं फोटोग्राफी स्कूल आहे जिथे शास्त्रोक्त पद्धतीने फोटोग्राफीचं शिक्षण दिलं जातं
आमच्याकडे म्हणजे ह्या स्कूलमध्ये 2 प्रकारचे फोटोग्राफी कोर्सेस आहेत. एक ॲडव्हान्स कोर्स आहे 3 महिन्याचा आणि एक बेसिक कोर्स आहे. दोन्ही 3 महिन्याचे वेगवेगळे कोर्सेस आहेत आणि ह्यातून आम्ही मुलांना फोटोग्राफी शिकवतो. आणि आमच्या स्कूलमधनं आज 3 बॅचेस बाहेर पडल्यात, म्हणजे 2 बॅचेस बाहेर पडल्यात, एक बॅच आत्ता चालू आहे. आणि ह्या मुलांचं निवडक कामाचं एक्झिबिशन आम्ही या निमित्ताने, ह्या वर्ल्ड फोटोग्राफी डेच्या निमित्ताने करायचं ठरवलं आहे. आणि त्या एक्झिबिशन हे 19 तारखेला सकाळी 10:30 वाजता त्याचं उद्घाटन होईल. आपल्या सावंतवाडीमध्ये जे BS बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्ट हे कॉलेज आहे, फाईन आर्ट कॉलेज, त्या कॉलेजचे प्रिन्सिपल श्री प्रकाश पेठे सर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. आणि 3 दिवसासाठी म्हणजे 19, 20, 21 हे 3 दिवस ते लोकांना बघण्यासाठी, ते प्रदर्शन लोकांसाठी खुलं राहील. आणि सकाळी 9 ते संध्याकाळी 7 हा एक्झिबिशनचा वेळ असेल. या वेळामध्ये लोकांनी, जास्तीत जास्त लोकांनी, फोटोग्राफी प्रेमींनी ते एक्झिबिशन बघावं असं मी लोकांना आवाहन करतो. आणि आमच्या स्कूलमध्ये फोटोग्राफी शिकणाऱ्या मुलांना त्यांच्या फोटो डिस्प्ले व्हावे, त्यांचं एक एक्झिबिशन व्हावं, असा एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळावा, ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे एक्झिबिशन ठरवलेलं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी त्या एक्झिबिशनला भेट दिल्यानंतर आमच्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक उत्साह येईल आणखीन नवीन काम करण्याचा, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रखडलेला महत्त्वाचा टाळंबा प्रकल्पाचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं, तसेच महम्मदवाडी आणि घोणसरी या प्रकल्पाचे पुनर्वसनाचे प्रश्न मिटवून जलसिंचनाचे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावेत अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री, पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिष्टमंडळानं भेट घेऊन केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक यांनी दिली. यावेळी नाईक काय म्हणाले पाहूया. मुंबईत असताना 4 दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी पाणी टंचाई, 1 महिना पाऊस लेट झाला, त्यामुळे पाण्यासाठी जी वणवण करावी लागली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला, त्या संदर्भात मी आमचे स्थानिक म्हणजे आदरणीय अनिकेतजी तटकरे साहेब आमदार, त्याचबरोबर आमचे कार्याध्यक्ष काका गुडाळकर, MK गावडे, प्रज्ञा परब, ह्या सर्वांनी आम्ही मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर अजितदादांशी सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आज कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील टाळंबा प्रकल्प हा चालू होणं गरजेचं आहे. टाळंबा प्रकल्प पूर्णत्वास गेल्यास बऱ्यापैकी जमीन ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओलिताखाली येणार आहे. म्हणून आमचा प्रामुख्याने माझा आदरणीय अजितदादांना मागणी आहे की तो प्रकल्प मार्गी लावा, जेणेकरून त्याचं काम चालू झालं, तो पूर्णत्वास झाल्यास बऱ्याच प्रमाणात आपल्या जिल्ह्यातील पाणी टंचाई, उद्या पाऊस जरी 1-1.5 महिना लेट झाला तरी पाणी टंचाई कुठे भासणार नाही, ही प्रामुख्याने भूमिका. महत्त्वाचं म्हणजे त्यात पुनर्वसनचा पण प्रश्न असतो. काही लोकांना एखादं क्षेत्र बुडिताखाली जात असताना, धरण बुडिता क्षेत्राखाली पुनर्वसन करणं लोकांचं गरजेचं असतं. त्या संदर्भातही पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याशी आमदार अनिकेत तटकरे यांनी सविस्तर चर्चा केलेली आहे व ती चर्चा करत असताना टाळंबा प्रकल्प पूर्णत्वास जाण्यासाठी मी माझी भूमिका मांडलेली आहे, कार्याध्यक्ष काका गुडाळकर यांनी आपली भूमिका मांडली आहे. तर ह्या पद्धतीने आम्ही माझा एकच उद्देश आहे की जी धरणं जिल्ह्यातली अर्धवट स्थितीत आहे, गेली 25 वर्ष त्यांचं काम थांबलेलं आहे, ती धरणं पूर्णत्वास नेऊन जास्तीची जमीन ओलिता कशी नेता येईल याचं आम्ही पहिला आधी नियोजन करण्यासाठी अजितदादांशी पण बोलणं केलं आहे. दादांनी प्रामुख्याने सांगितलेलं आहे आपण त्याची
सविस्तर अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करून त्याच्यात आर्थिकची निधीची कशी तरतूद करता येईल व ती कशी धरणं चालू करता येईल याचा सुद्धा पाठपुरावा करू असं आश्वासित केलं आहे. त्याचबरोबर पुनर्वसनाचा प्रश्न अनिल पाटील साहेबांनी आपण जिल्ह्यात येऊन प्रशासनाची एक बैठक लावून संबंधित खात्यातील जे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत त्यांना संबंधित त्या गुढी क्षेत्रातील लोकांना काही प्रमुख लोकांना बोलून त्यांना विश्वासात घेऊन तो पुनर्वसनाचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल हे पाहणं त्यांनी जरूर करू असं आपल्याला शब्द दिला आहे. तर साधारण हा पाऊस संपताच ते प्रशासकीय एक बैठक लावतील सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन असं मला त्यांनी आश्वासन देऊन येणाऱ्या काळात जास्तीत जास्त लोकांचं समाधान करून लोकांचा विरोध पूर्णपणे बाजूला करण्यासाठी लोकांना विश्वासात घेण्यासाठी पुनर्वसन मंत्री जिल्ह्यात येणार आहेत व त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला त्याची बैठक होईल व त्याचा प्रश्न मार्गी लागेल अशी माझी आशा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात क्रिकेटच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होतात. मात्र भाजपचे युवा नेते माजी पंचायत समिती सदस्य संदीप काबडे यांनी राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करून जिल्ह्यात फुटबॉल खेळ रुजवण्यास सुरुवात केली आहे. याचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनी करण्यात आला. सावंतवाडीकरांना फुटबॉलचा एक वेगळा स्तर इथे अनुभवायला मिळेल, भविष्यात तो पाहायला मिळेल आणि याच माध्यमातून फुटबॉलमधूनही चांगले खेळाडू या तालुक्यातले या जिल्ह्यातले घडतील अशी ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि स्पर्धेचं आयोजन ही पहिली वेळ आहे स्पर्धेचं आयोजित करण्याची. पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने हिचा स्तर अजून वरती नेला जाईल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही स्पर्धा दरवर्षी इथून पुढे इथे आयोजित केली जाईल असे मी ग्वाही देतो. स्पर्धा भरवणं ही काही साधी गोष्ट नसते. पैसा आहे म्हणून स्पर्धा न भरवता एक खेळाडूंना कुठेतरी एक प्रोत्साहन मिळावं व आपल्या तालुक्यातील खेळाडू किंवा जिल्ह्यातील खेळाडू हे वरपर्यंत खेळावे यासाठी त्यामागचा त्यांचा उद्देश आहे. आणि असा उद्देश ठेवणारी माणसं थोडीच असतात आणि त्यातलं एक नाव म्हणजे सन्माननीय श्री संदीपजी गावडे आहेत. त्यांचे परत एकदा मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये फुटबॉलच्या स्पर्धा फक्त शालेय स्तरावर होतात. अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्याची भूमिका या ठिकाणी संदीप गावडेंनी घेतली आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या अनेक खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की अशा प्रकारे कोणीतरी पुढे आलं पाहिजे, कोणीतरी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच नवीन खेळाडू पुढे येतील आणि ते आपल्या जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्रात आणि देश पातळीवर घेऊन जातील. आणि म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धांच्या आयोजनासाठी जसं संजू परब म्हणाले की त्याने एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली. खरं म्हणजे संजूजींनी कुठेतरी शब्द दिलेला होता आणि तो शब्द मला वाटतं त्याने पूर्ण केला. त्यामुळे खऱ्या अर्थाने असं काम भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी सामाजिक उपक्रम फक्तच राजकीय भाषणं न देता विविध मते क्रीडा असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, सहकार असो अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आमचे सगळे सहकारी काम करतायत. याचा खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेतृत्वांच्या
आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी मंडळी काम करतायत, आम्ही सगळेजण काम करतो आहोत. या जिल्ह्याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करतायत आणि म्हणून त्यांच्या सगळ्यांच्याच या कामाला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या सगळ्याच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या खेळाडूंना त्यांच्या या खेळामध्ये चांगलं यश प्राप्त हो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज इथं संदीप गावडेंनी भरपूर म्हणजे भरपूर चांगलं नियोजन केलं. असं वाटलं नाही बाहेरून, पण जेव्हा आत आलो म्हणजे चांगलं वाटलं की असंच फुटबॉलच्या स्पर्धा इथं आयोजित करतात आहे. तर पहिलं त्यांना भरपूर वेळ शुभेच्छा देतो आणि असंच करत राहावं. आपण म्हटलंय दरवर्षी करत राहणार आहे, पण तसंच करत राहावं. आणि ह्या निमित्ताने सगळे व्यासपीठावर मान्यवर आलेले आहेत आणि समोर माझे खेळाडू आहेत आणि इथं सगळे बघायला आलेले आहे. पण तर पहिलं म्हणायचं की मी असं केव्हा फुटबॉलच्या स्पर्धा भरपूर ऐकले, पण छोटे छोटे स्पर्धा होतात. पण पहिल्यांदा फुटबॉलचा स्पर्धा असा आलाय तर भरपूर आनंदात येतो की बघायला मिळतो. आणि तसंच बघतो की कॉलेज लेवलला भरपूर होत चालले, म्हणजे आपले शाळेत मुलं जातातच, पण त्याच्यावरून चांगले मुलं पण घडवतील. आणि मला वाटतं बाहेरून पण मुलं आलेले आहेत, तर त्याच्यावर एक्सपोजर मिळतो, म्हणजे आपल्या मुलांना पण एक्सपोजर मिळतो दुसऱ्या मुलांवर खेळायला आणि बाहेर कसं खेळ होतो. आणि मी बघतोय की आपण लाईन रेफरी असतील आणि रेफरी पण असतील चांगले आणलेले आहेत. तर त्या दृष्टीने नियम पाळून पण आपण बघितलं की नियम पाळतात ते सगळेजण, तर ते भरपूर आनंद मिळतो की असं चांगलं नियोजन केलेलं आहे आपण. तर तसंच मी आपल्याला शुभेच्छा देतो की असंच कार्यक्रम ठेवत राहावा. आणि मी श्रीजय पाटेकर आणि उपळकरला प्रार्थना करतो की तुम्हाला आणि बाकीच्या सगळ्या जणांना की इथं चांगलं यश मिळेल. मी सुरुवातीलाच संदीप गावडे यांना मनापासून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की अतिशय भव्य दिव्य असे सगळे कार्यक्रम, पहिलाच कार्यक्रम जिल्ह्यात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुरू झालाय. आणि म्हणून युवा सगळ्या लोकांना, सगळ्या मंडळीने एकत्र करून आज ज्याची गरज आहे, आपल्याकडे क्रिकेट स्पर्धा भरपूर होत आहेत, म्हणजे जिल्ह्यात अगदी सगळ्या ठिकाणी खेडोपाडी गावागावात क्रिकेट स्पर्धा होतात, जय बसले बरोबर ना. पण आज पहिल्यांदाच एवढा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारच्या स्पर्धा बघण्याचं भाग्य सावंतवाडीकरांना मिळते. म्हणून सावंतवाडीच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद. या स्पर्धेमध्ये खूप चांगले खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील की जसं मगाशी संजू किंवा आमच्या मनीषने सांगितल्याप्रमाणे हायस्कूलमध्ये हा विषय असल्यामुळे हायस्कूलमध्ये थोड्या प्रमाणात खेळतात, पण यांचं भव्य दिव्य स्वरूप थोडं आमचं गोव्यामध्ये बघायला मिळतं. आज गोव्याचे पण संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून या माध्यमातून उत्तरोत्तर आज ही पहिली स्पर्धा आहे. पुढच्या वर्षी आपल्याला स्पर्धा थोड्या अजून मोठ्या करताना संघ थोडे थांबवावे लागतील. एवढा प्रतिसाद या सगळ्या संघाला मिळेल एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नेटकं नियोजन कशा प्रकारचं असावं हे सुंदर आज सावंतवाडीकरांनी बघावं. एक चांगले देखणे आजचं हे सगळ्याचा कार्यक्रम सगळ्या सावंतवाडीकरांना या ठिकाणी बघायला मिळेल. पण मनापासून धन्यवाद देताना चांगले खेळाडू याच मातीतून निर्माण होऊ देत, कारण ही माती यापूर्वी सुद्धा या ग्राउंडवर म्हणजे बाजूच्याच ग्राउंडवर अगदी सुनील गावस्कर पासून सचिन तेंडुलकर पासून सगळे खेळाडू त्या ग्राउंडवर या ठिकाणी 1997ला सचिन तेंडुलकर सगळे लोक आलेले होते. आणि म्हणून हे ग्राउंड तितकंच ऐतिहासिक आहे, या ग्राउंडला विशेष महत्व आहे. आणि म्हणूनच मला निश्चित खात्री आहे की या माध्यमातून चांगले खेळाडू सिंधुदुर्गाच्या माध्यमातून देशाला या ठिकाणी मिळतील अशा अपेक्षा करतो. पुन्हा एकदा जेवढ्या टीम आल्या त्या सगळ्या टीमचं मनापासून स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात.
नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. मळगाव रेल्वे स्थानकावर सोमवारी रात्री मांडवी आणि कोकण कन्या एक्सप्रेस क्रॉसिंग दरम्यान रेल्वे प्रवास करणाऱ्या युवकाचा अपघात झाला. ओवळीये येथील संदीप रामचंद्र वरग असं या जखमी युवकाचं नाव आहे. या दुर्घटनेत त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्याला अधिक उपचारासाठी गोवा बांबुळ इथं हलवण्यात आले. मळगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे चढत असताना हा अपघात घडला. क्रॉसिंगला लागलेल्या गाडीत तो चुकून बसला होता. गाडी सुटत असताना ही बाब लक्षात आल्यानं तो रेल्वेत चढायला गेला आणि हा अपघात घडला. जखमी युवकानं राजापूर येथील तिकीट काढलं होतं. गाडीत चढत असताना हा अपघात घडला. जखमी अवस्थेत रेल्वे ट्रॅक जवळ पडलेला युवक त्याच अवस्थेत प्लॅटफॉर्मवर चढला. या अपघातात त्याच्या पायाच्या तळव्याला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाला. तळव्याचा भाग रेल्वे ट्रॅकवर दिसून आला, परंतु केवळ स्टेशन मास्तर आणि गार्ड असे दोघेच जण स्थानकावर असल्यानं त्यांना ही घटना समजलीच नाही किंवा अन्य गस्तीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्याचं रिपोर्टिंगही केलं नाही, असं स्टेशन मास्टर शेट्टीये यांनी सांगितलं. इथे पेशंट माझ्याकडे आलेला नाही आहे, त्याच्यामुळे नक्की मी ती वस्तू सांगू शकतो. आता ते दाखवतात फोटो, त्याच्यावर मी तुम्हाला सांगू शकतो की बाबा असं असं इंज्युअर आहे म्हणून. किती आहे काय तर माझ्यासमोर ती व्यक्ती आली नाही, परस्पर ते घेऊन गेलेले आहे. नक्की ही घटना कधी घडली आणि तुम्हाला कधी कळलं? माझ्याकडे 2 गाड्यांचं क्रॉसिंग होतं आणि दुसरा स्टेशन मास्टर होता 8 वाजेपर्यंत ड्युटीला. त्याच्यानंतर त्या दोन्ही गाड्या साधारण 20:03ला दोन्ही गाड्या गेलेल्या आहेत. 8 वाजता आमच्या रेल्वेच्या टायमिंगप्रमाणे 20:03 दोन्ही गाड्या गेलेल्या. नक्कीच त्यांच्यासोबतचे इतक्या दरम्यानच साधारण 8च्या आसपास ती व्यक्ती पडली. गाडी आली कोकणकडनं आली कितीला 20:01ला आली. 20 म्हणजे तेवढ्या दरम्यान पडलेला आहे. 20:01-20:03च्या आसपास. कायम गाडी ज्यावेळी असते त्यावेळी लाईट पूर्णपणे दोन्ही प्लॅटफॉर्मच्या लाईट लावलेल्या असतात. ज्यावेळी स्टॉपिंग ट्रेन असते, स्टॉपिंग नसली तरी गाडीच्या आधी 15 मिनटं येण्याच्या आधी गाडीला लाईट लावली जाते नॉन स्टॉपिंग ट्रेनला. आणि स्टॉपिंग ट्रेनला पूर्णपणे गाडी पुरे पॅसेंजर इथून बघितले आता चालत येणार आणि नंतर लाईट बंद केली. या घटनेबद्दल तुमच्या गाड्या नसतील तर आपण लाईट चालू ठेवत नाही, बंद ठेवायला आम्हाला वरून आदेश आहे. या घटनेबद्दल तुमच्या काही कर्मचाऱ्यांकडनं तुम्हाला रिपोर्टिंग झालं की ग्रामस्थांकडनं? माझ्या कर्मचाऱ्यांकडून रिपोर्ट फक्त ज्यावेळी हे ग्रामस्थ तिथून नेत होते त्यावेळी माझा माणूस येऊन बोलला की असं एका माणसाचं तळवं हे झालेलं आहे आणि त्याचे नाते मी त्याला बघितलं नातेवाईक आलेत का, तो नातेवाईक त्याला घेऊन गेले. हा फक्त रिपोर्ट मला झाला. म्हणजे तोपर्यंत इथल्या कोणालाही माहीत नव्हतं कोणाला माहीत. किती कर्मचारी इथे सध्या कार्यरत आहेत? म्हणजे आम्ही सध्या दोघे जातो, एक स्टेशन मास्टर आणि एक पॉईंट. त्यामुळे तुम्हाला समजू शकलं ना? कारण त्यावेळी गाड्या पण त्याच्यानंतर 2 गाड्या गेल्या, त्या गाड्या पासिंगच्या याच्यात आम्ही होतो. 2 गाड्या क्रॉसिंगला थांबल्याचं समजतं. नेमकं घटना काय घडली आहे तुम्हाला समजली आहे का? CCTV फुटेजबद्दल तुम्ही माहिती घेतली? CCTV फुटेज मी RPFला विचारलं. RPF बोलले की गाडी गेल्यानंतर एक माणूस ऑफ साईडला तिथे बसलेला आहे आणि तो फोन लावतोय पॅसेंजरला आणि त्याच्यानंतर तो वर चढून आलेला आहे प्लॅटफॉर्म. कुणी आजूबाजूला नसल्यानं अपघातानंतर जखमी अवस्थेत पडलेल्या त्या युवकानं नेमळे भागातील आपल्या मित्रांना घटनेची कल्पना दिली. त्यावेळी रामदास कोकरे, अनुज सोरे, बाबू शेळके आणि स्थानकावरील गार्ड सावळ यांनी बेशुद्ध पडलेल्या त्या युवकाला उपचारासाठी हलवलं. सुमारे अर्धा तास तो रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. मित्रांनी स्थानकासमोरील रिक्षातून त्याला उपजिल्हा रुग्णालयात आणलं. मात्र दुखापत गंभीर असल्यानं त्याला गोवा बांबू इथं हलवण्यात आलं असून त्या ठिकाणी अधिक उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पुंडलिक दळवी, देवेंद्र टेमकर, हिदायतुल्ला खान यांनी उपजिल्हा रुग्णालयात जात मदत कार्य केलं. त्यानंतर रेल्वे स्थानक गाठत रेल्वे स्थानकावरील प्रकाराबाबत स्थानक मास्तरांना जाब विचारला. तुम्ही आता सांगता ना बोलताय आता तुम्ही काय सांगितलं मी आतापर्यंत सगळ्या सिच्युएशन हँडल केलेल्या आहेत. त्याची ही ज्यावेळी माझ्याकडे आली ते आता हे सगळं घेतलं की नाही डिटेल्स
उगाच आपण भांडायचं म्हणून भांडायचं नाही साहेब, एखादा जीव जाणार असतं त्याचा, भांडायचं म्हणजे काय उगाच भांडणार. मी त्या माणसाला विचारायला सांगितलं नाही, त्याला व्हीलचेअर हळू बोला, शिस्तीत बोला तुम्ही. मी कुठे बोलला, तुम्ही आता एवढे लोक तुम्ही तुम्हाला काळजी घेतली की नाही पेशंटची, विचारा ना त्याला. व्हीलचेअर पाहिजे कोण आले का माझ्याकडे काय मागायला? येणार कोण, माणसं कोण? तरी सुद्धा मी त्याला सांगितलं त्याला व्हीलचेअर पाहिजे तर दे. साहेब ते येणार होते, कोण सांगा त्याच्याबरोबर होते दोघे जण, येणार कोण तुम्हाला? दोघांनी धरून नको एवढे ठीक आहे, पण तरी सुद्धा त्याला म्हटलं त्यांना बघ जर व्हीलचेअर पाहिजे असली तर दे, इथपर्यंत सांगितलं त्याला. त्याच्या आधी तुमची माणसं घेऊन गेली. माणसं घेऊन गेला. वैद्यकीय मदत मिळणं गरजेचं होतं की नाही? वैद्यकीय कोण आहे आपल्याकडे इथे? वैद्यकीय काय नाही. हो त्याला तेच सांगतो, म्हणूनच ते घेऊन गेले ना तिकडे सावंतवाडीला. न्यायलाच पाहिजे. जो माणूस म्हणजे तसं न्यायला आणि असं आहे ना, मी ते म्हटलं कसं ऍम्ब्युलन्स येईपर्यंत वाट बघूया नको आपण वेळ पोलिसांनी येत आहे कॅपॅसिटीच नाही आणली ती. रक्त बाबा इथून तिथपर्यंत सगळं रक्त बघा किती रक्त असं तिथपर्यंत काय असं झालं काय तो म्हणजे फरफटत गेला काय नक्की? कुठे कॅमेरे आहेत, प्लॅटफॉर्म वरून कॅमेरे दिसतात सगळे. इथे नाही दिसणार, कंट्रोल गेम. एवढा वेळ जखमी अवस्थेत पडलेल्या युवकाच्या मदतीला आपण का पोहोचला नाहीत? स्थानकावरील लाईट का बंद केल्या जातात असा सवाल केला. यावेळी वरिष्ठांच्या आदेशानुसार थांबा असलेली गाडी क्रॉसिंग करून गेल्यावर लाईट बंद केल्या जात असल्याचं स्थानक मास्तर यांनी सांगितलं. तर ते केवळ दोघेच कर्मचारी स्थानकावर असल्यानं आणि जखमी युवकाच्या अपघाताची कल्पना नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसं कोणत्याही प्रकारचं रिपोर्टिंग स्टेशनवरील गस्तीच्या लोकांकडून झालं नाही असं स्टेशन मास्तर म्हणाले. स्टेशन मास्टर आणि गार्ड अशा 2 कर्मचाऱ्यांच्या जीवावर स्थानकाचा कारभार आणि रेल्वेचे पोलीस देखील नसल्यानं प्रशासनाच्या कारभाराबाबत उपस्थितांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून म्हणावं त्या प्रमाणात कोणतंच सहकार्य मिळत नसल्याचं जखमी युवकाच्या नातेवाईकांनी सांगितलं. उशिरापर्यंत पोलिसांना देखील याची कल्पना त्यांनी दिली नाही. लोकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर सावंतवाडी पोलिसांना या घटनेची कल्पना रेल्वेकडून दिल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर घटनास्थळी सावंतवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे यांनी दाखल होत घटनेचा पंचनामा केला. सावंतवाडी मळगाव स्टेशनवरची आपण हे दृश्य पाहतोय. याच ठिकाणी अगदी काही तासांपूर्वी एक अपघात घडला. ओळी येथल्या एका युवकाच्या पायाला गंभीर दुखापत त्यावेळी झाली आणि त्यावेळी त्या युवकानंच कोणीच तिथं न आल्यानं आपल्या मित्रांना फोन केला. ते आपल्या समोर आपण पाहतोय त्याचे मित्र, त्यांनीच त्याला बचावकार्य करत हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं. सध्या तो पेशंट बांबोळीमध्ये. मित्रा, नेमकं काय झालं, तुम्हाला कधी फोन आला आणि काय वस्तुस्थिती होती त्यावेळी? जेव्हा तिने फोन केला तर मी घरी होतो, सुनेमेळा तिथे, आणि तिने मला फोन केला की पडल्यानंतर फोन केला, असं असं पडलं आहे, त्याला धावू दे, लवकर या. आणि तर मी रस्त्याने येत होतो, मी येत होतो, 5-10 मिनिटं फोन करायचा, ये लवकर ये, जरा माझ्या बोटाला लागलं असं. तेव्हा मग कळलं मला एवढं काय नसेल. आणि मी आणि हा अनुजा आला, इथून आलो मी, आणि लाईटी सगळं बंद केलेलं होते, प्लॅटफॉर्मची सगळं लाईटी. तरी त्याला फोन लावतोय मी, कुठे आहे, कुठच्या मार्गाला आहे. तो सांगतोय मला मी मुंबई जातो रोडला आहे, 2 नंबर प्लॅटफॉर्म आहे, पुढे एकदम आहे. मी बॅटरी दाखवतो त्याला, असं बॅटरी पुढे हात दाखवतो, इकडे म्हणून. मी धावत गेला तर तिथं पडलेला, असं बेसूद असं पडलेलं बोलत होतं, रडत होता. आणि मी अचानक त्याला काय एवढं बघतो मी, जरा मला चक्कर राहिले, मला एवढं तिथे पायाचं असं झालं की तिच्या पायात तुटून गेला आणि बघून मला रक्तून चक्कर आली. तसंच मी त्याला उचललं, असं दोन्ही एका उचललं, यांनी पायाला धरलं. आणि हा मी प्लॅटफॉर्मवर वरनच धावत होतो आणि पासून हा शेके आला. मग त्यांनी येऊन लाईट चालू केली प्लॅटफॉर्मची. तेव्हा त्यांनी आणि मी उचलून रेल्वे क्रॉस करून तिकडून घेऊन गेलो रिक्षाने. 108ला फोन लावला, 108 नंबर फोन उचलत नव्हते. नंतर रिक्षा जाणारे जरा हात नमस्कार पाया पडून ते सांगितलं, बाबा रिक्षा थांबवतील असं आहे. तेव्हा रिक्षावाला आला तिथे. मग आम्ही तिला सावंतवाडीमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल गेलो, तिथून तिला ड्रेसिंग केलं आणि बांबोळी त्याला घेऊन गेलं. तुम्ही पण त्या तुमच्या त्या गावातल्या युवकासोबत होता. नेमकी तुम्हाला समजलेली घटना काय? मला समजलं की शिंदेमळ्यावरून मला फोन आला तर यांच्याने पेशंट बाहेर काढलेला होता. पेशंट बाहेर काढला तर बघितलं, मी रिक्षा बघायला गेलो, रिक्षा घेऊन आलो आणि त्याला पेशंटला ते आम्ही सावंतवाडीला घेऊन गेलो.
आता पेशंटची स्थिती कशी आहे, काय समजलंय का बांबोळीमध्ये ऍडमिट झालाय का तो? आता आहे तसंच आहे. आता बांबोळीला पोचलंय सध्या. अजून काय तिकडनं आपला रिपोर्ट काय आले नाही त्यांचे. नक्कीच तुम्ही पण सोबत असल्याचं समजतं. इथनं काय तुम्हाला सहकार्य मिळालं? स्टेशनवरनं किती लोक तुमच्या मदतीला आले? स्टेशनवरून कोणच नाही, फक्त एक माणूस फक्त आला होता, सावळ म्हणून एक माणूस फक्त आला होता, कर्मचारी म्हणून. बाकी कोणच नाही. त्यांचे पूर्ण लाईटी बंद सगळं. ते सावळला येऊन मी सांगितलं तेव्हा लाईट चालू केली. इथे काहीच नाही. कोण कुठे आहे, काय स्टेशन कुठे आहे तो दिसत नव्हता. आम्ही इथे आलो काळोख आला, पूर्ण काळोख होता इथे. आणि एक आम्ही अँब्युलन्सला फोन केला, कुठे अँब्युलन्सवर तो फोनच उचलत नाही. काय करायचं आहे गावातल्या लोकांनी? नशीब की तो जिवंत होता. मग तिने फोन करून आम्हाला फोन केलं, सांगितलं असं असं. जो सोबत तो मेला असता आणि काय वाईट झालं असतं, कसं कळलं असतं आम्हाला? तरी पण तो सांगतोय आम्हाला सावंतवाडीला आपल्याला नेऊ नको, तिथे आपली बायको आहे, ती बायको आहे आपली. तरी पण तो सांगतोय बायको आहे आपली, मला बांबोळीलाच न्या तुम्ही डायरेक्ट, असं पण तो सांगतोय रडत. असं रडतो, माझ्या हॉस्पिटलमध्ये बायको आहे, मला तिकडे घेऊन जाऊ नका, मला बांबोला डायरेक्ट घेऊन जा. तरी पण त्याला सांगतो तिकडे इकडेच जा, असू दे आम्ही बघतो काय, त्याला कळणार नाही, बायकोला कळणार नाही. तो रिक्वेस्ट करत होता आम्हाला. त्यांचे भाऊबंद तुम्ही जात का? आपण आलात राष्ट्रवादीचे काही लोकांनी या ठिकाणी पाहिलं. नेमकी वस्तुस्थिती तुम्हाला काय कळली? आणि आताही पाहतोय तर 2च कर्मचाऱ्यांवर पूर्ण रेल्वे टर्मिनल्स म्हणून जे घोषित केलं होतं त्याचं भूमिपूजन केलं होतं, त्या ठिकाणी आपण आहोत आणि 2 कर्मचारी अख्खा रेल्वे स्टेशन चालवत आहेत. इथे तसं बघितलं तर इथे आपण बघतोय आता की कुठच्याही प्रकारच्या सुविधा इथे नाही आहेत सध्या. आता बघितलं तर साधा सिक्युरिटी पण नाही. आता आम्ही इथे आलो तर सगळ्या या ज्या काय आता फुटपाथवरच्या लाईन होत्या, लाईट्स होत्या, त्या सगळ्या ऑफ होत्या, बंद होत्या. आम्ही आता स्टेशन मास्तरांना जेव्हा ह्या लोकांनी इथे येऊन सांगितलं तेव्हा यांनी या लाईट चालू केलेल्या आहेत. तिथे प्लॅटफॉर्मवर जो तो लोळत पडलेला तो सुद्धा यांना दिसत नव्हता. हे जेव्हा धावत आले तेव्हा एकामेकाची बॅटरी दाखवून त्याला शोधून नेलंय, उचललंय. रक्तबंबाळ अवस्थेत तो पडलेला होता. कुठच्याही प्रकारे या रेल्वे स्टेशनकडनं त्यांना कुठच्याही प्रकारची मदत झालेली नाही आहे. तिथे बाबा या प्लॅटफॉर्मवर त्याने ज्या पद्धतीत गाड्या गेल्यानंतर बाबा चेकिंग व्हायला पाहिजेत की प्रवाशांना कुठच्याही प्रकारच्या अडचणी आहेत की नाहीत, सर्व प्रवासी गाडीत बसतात की नाही, ही रेल्वे प्रशासनाची जबाबदारी आहे. पण ते कुठच्याही प्रकारची आपली जबाबदारी पार पाडताना दिसत नाहीत. आपल्यावरची जबाबदारी ते सरळ झटकत आहेत. आमच्याकडे कर्मचारी नाही म्हणून सांगतायत, जास्त आमच्याकडे थांबे नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं तर तुमच्याकडे जर समजा प्लॅटफॉर्मवरच्या लाईटी बंद करायचं तुम्हाला जर वरून आदेश येतात तर आम्हाला GR दाखवा म्हटलं तुम्हाला, बा किती वाजता लाईट बंद करतात तुम्ही. जर एखादा अनुचित प्रकार घडत असला जबाबदार कोण म्हटलं? इथे बघितलं तर सिक्युरिटी कुठच्या प्रकारे सिक्युरिटी नाही आहे, कोणीही प्लॅटफॉर्मवर घुसू शकतात. त्यांच्याच कर्मचाऱ्यावर हल्लीच एक हल्ला झालेला आहे. असे प्रकार घडताना सुद्धा प्रवाशांबाबत रेल्वे प्रशासन खरोखरच पूर्णपणे निराश निष्काळजीपणे प्रवाशांची कुठच्याही प्रकारे इकडे काळजी घेताना दिसत नाहीये. आता थोड्या दिवसापूर्वीच दिमाखात कोट्यावधी रुपये खर्च करून याचं आता नूतनीकरण करण्याचा, इथे सुशोभीकरण करण्याचा इथे उपक्रम राबवला गेला. परंतु ज्या प्रवाशांना मूलभूत गरजा पाहिजेत त्याच आज कुठेतरी गरजा रेल्वे प्रशासन देताना प्रवाशांना कमी पडताना दिसतं इथे. तर प्रामुख्याने आमची राष्ट्रवादीची आणि या सर्व ग्रामस्थांचीच बघितला तर आज खरोखरच आता तरुण मुलांमुळे हे जे तरुण मंडळी होते आज नेमळ्यातले, त्यांच्यामुळे आज एका युवकाचे प्राण वाचले. तो आज रेल्वे खाली असताना कुठच्याही प्रकारचे त्याला प्राथमिक उपचार इथे रेल्वे स्टेशनवर मिळालेले नाहीत. त्यांना आता इथून सावंतवाडीला नेण्यात आलं. सावंतवाडीवरून त्यांना प्रथमोपचार करून त्याला आता गोवा बांबोळीला नेण्यात आलंय. परंतु खरोखरच रेल्वे प्रशासन या बाबतीत एकदम झोपेत निद्रिस्त अवस्थेत आहे. कुठच्याही प्रकारे प्रवाशांची या रेल्वे प्रशासनाकडनं मला वाटतं सोय दिसत नाही, तिथे पूर्णपणे गैरसोय आहे. आता आपण प्लॅटफॉर्म बघतो इथे एवढ्या, आता सुद्धा इथून ट्रेन गेली आहे, परंतु सुरक्षेच्या बाबतीत म्हटलं तर खरोखरच निष्काळजीपणे यांचं काम चाललेलं आहे. सुस्त रेल्वे प्रशासन झालेलं आहे. 2 कर्मचारी अख्खं पूर्ण सावंतवाडी रेल्वे स्टेशन आज 2 कर्मचारी बघतायत. एवढं मोठं तालुक्याचं तिथे रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे ह्याला खरोखरच आता आपण थोड्या दिवसापूर्वी एक बॅनरची सुद्धा मोठी चर्चा झाली होती. खरोखरच या सावंतवाडीला खरोखरच आता कोण वाली नाही असं आता प्रकर्षाने जाणवतं. या लोकांना सुद्धा आता वाटतं कुठेतरी आम्हाला वाली कोण, या लोकांचा सुद्धा आता प्रश्न आहे की आता आम्हाला वाली कोण, आम्ही कोणाला विचारायचं, कोणाकडे जायचं. हे टर्मिनल नाही, हे उद्घाटन करण्यापुरती केलेलं स्टेशन आहे असं वाटतंय. कुठच्याही इकडे सुविधा नाही, सिक्युरिटी नाही, रेल्वेचा एकही पोलीस नाही. आणि बघितलं आता संध्याकाळचं म्हणजे आता ट्रेन गेल्यानंतर इकडे कोणच दिसत नाही. म्हणजे कोणाला कोण कापून टाकेल काय करेल इकडे काहीच नाही. फक्त स्टेशन मास्तर आणि एक सहाय्यक एवढे मोठे टर्मिनलच्या गोष्टी केल्या, पण इकडे काहीच एवढं दिसत नाही. आणि फक्त उद्घाटन करायचं आणि हे करायचं.
बाकी काही इकडे दिसत नाही. उद्घाटन केली टर्मिनल करतो, सुशोभीकरण करतो, पण इकडे मूलभूत ज्या सुविधा त्या पहिल्या द्या, नंतर तुम्ही हवं ते सुशोभीकरण करा. नक्कीच त्या युवकाचे नातेवाईक आहेत. तुम्हाला कोणी कळवलं आणि सध्या तुम्ही चौकशी केली आहे का? काय परिस्थिती आहे ते पेशंटची? सध्या ते आता बांबोळीला गेले. अजून काय म्हणजे कॉल म्हणजे ते काय उचलत नाही, म्हणजे हे करत नाहीत, रिसिव्ह करत नाही. पण मला जे हा रामदास तो आला इथं आणि माझा मुलगा, त्याने मला फोन केला की असं असं झालं. पण त्यावेळेस माझ्यात काहीच कळना झालं, नेमकं काय झालं काय नाही कळलं. तर नंतर यांनी सांगितलं मला की असं असं भरपूरच हे झालेलं त्याचं. त्याला मी म्हटलं की कुणाची काय वाट बघू नको. ते म्हणाले परत पोलिसांना कळवावं का, पहिलं काय करावं. म्हटलं तो जिवंत आहे तर पहिलं त्याला आधी पहिलं रिक्षात टाक म्हटलं आणि त्याला आधी हॉस्पिटलला घेऊन जा. नक्कीच ते कुठे नेमके जात होते किंवा ते कामाला कुठे असतात त्याबद्दल काही? ते कामाला मुंबईलाच. आज ते हप्त्यातनं आज कुठे जात होते? पण त्यांचा प्लॅनिंग काय होतं तर मला काय माहित नाही. तो राजापूरला होतं, म्हणजे तिकीट होतं, म्हणजे काहीतरी काम असेल, तिथून परत जायचं असेल त्याला, असं शकतं काही. इथनं तुम्ही जेव्हा त्यांना आणलं इथनं नेत होतं तेव्हा पण तुम्हाला रेल्वे प्रशासनानं सहकार्य नाही केलं? नाही, मी इथं आलो नाही. मी डायरेक्ट मळगावला, मी बांद्याला कामाला होतो. बांद्यावरून मी मळगावला ब्रिज खाली हायवेच्या खाली तिथं उतरलो आणि तिथून मी सावंतवाडी यांच्या मागोमाग गेलो. उशिरापर्यंत पोलिसांना देखील याची कल्पना त्यांनी दिली नाही. लोकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर सावंतवाडी पोलिसांना या घटनेची कल्पना रेल्वेकडून दिल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर घटनास्थळी सावंतवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे यांनी दाखल होत घटनेचा पंचनामा केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. हो, हे बघा अशीच आम्ही हे केली कंप्लेंट आणि तुमचा रस्त्याचा विषय पूर्ण झालेला आहे, तो पूर्ण नोंद होणार. पण ह्या माणसापासून नकाशापासून झालेला आहे. विठ्ठल भगवान दळवी, वेदिका विठ्ठल दळवी, हा, आणि आनंद दळवीने आता कुंपण पण केलेलं आहे, अतिक्रमण काढलेलं आहे आणि त्याने तर जाग्यावर अडवलेलं आहे. बघूया आपण. तुम्ही पोलिसात तशी कंप्लेंट द्या, कारण आमच्याकडचा जो विषय आहे, आम्ही जेवढं रस्त्याच्या बाबतीत जेवढं करायचं तेवढं पूर्ण केलेलं आहे. कारण तो विषय तुमचा असा होता की तो कसा करायचा हा विषय होता. तर त्यांनी सरांनी सरांनी नकाशा वगैरे करून बनवून घेऊन त्यांना बोलवून सगळं सांगितलेलं आहे. आम्हालाच तुमची फाईल वाचताना ह्यात तुमच्यात सुरुवातीला रस्ता ज्यावेळेस आदेश केला त्यावेळेस रस्ता मोकळा पण करून दिला होता, जबाब पण दिलेला, बरोबर, कुंपण वगैरे काढलं परत त्यांनी अडवलं. त्यानंतर तुमच्या ह्या होत्या की रस्ता तो सार्वजनिक व्हावा, त्यावरती तुम्हाला सुद्धा ऑफिशियन घेतलं कलेक्टर प्रांत साहेबाकडे आणि स्थगिती दिली, ह्यांचं काय नाही, ह्याला उठून घालवायचं. पण ती उठली परत स्थगिती. मग आम्ही नाही पुरावा, आम्हाला 32 सालापासूनचा पुरावा दाखवला, माझ्याजवळ आता पण आहे पुरावा, तेव्हापासूनचे आम्ही हे ते झालं ना, ते झालं, त्याच्यावरचा नकाशा तयार झाला. आता तो रस्ता सार्वजनिक आपण रस्ता ग्रामपंचायतीला पाठवलेला आहे, तुमच्या सरपंचांना पाठवलेला आहे, गट विकास अधिकारी यांना पण पाठवलेला आहे. त्यानुसार त्यांचे आदेश होतील आणि त्या पद्धतीने ते नोंद घेतील. तुम्हाला असं रस्त्याच्या संदर्भात नोंद होणार नाही किंवा काय नाही असं नाही, तर त्यांच्या ह्याच्यात आपण ते पाठवलेलं आहे परत नाही तुमच्याकडून कारवाई झालेल्या संदर्भात. आता तुम्ही मोजणी करत असताना सुद्धा पोलीस आले नाही, एक दिवस तिथं आले होते ना, त्या पद्धतीनं सगळं सहकार्य आपल्यापर्यंत सगळं करतोय आपण. रस्ता तर उगाच मारामारी होणार, सगळं सगळ्यांसाठी आहे. एकदाच मिटून आम्हाला त्यावेळेस जे नकाशा घालले त्यावेळेस आले होते. हो, एकदाच मिटून. आता ते होणार, पण करताना पण पोलिसांनीच काढलं होतं. सगळे होणार, ते व्यवस्थित होणार. आता ग्रामपंचायतकडनं जी पुढची तुम्ही काय एक मिनिट ग्रामपंचायतकडनं जी आता प्रोसिजर राहिली ना, त्यांचा आरोप तोच आहे की ते करत नाहीये. तर तुम्ही जे त्यांना टाइम बॉन्ड दिलाय ना, ते किती दिवसामध्ये किती महिन्यात, तसं त्यांना ते शब्द महत्वाचं आहे. त्याच त्याच्यासाठी परत ते सांगतात, ते त्याच गोष्टीला ह्यांचा विषय करताना ना तो कसा करता येईल ह्याचं हे करून ते समजलं सगळं. मला जेव्हा आम्ही इम्प्लिमेंट करताना आता ग्रामपंचायतीला जे करायचं की 23 नंबरला
25 वर्ष आम्ही मेल ऑफिसला गेलो. ते किती दिवसाचं एक टाइम बॉन्ड त्यांना एक टेंटेटिव्ह ग्रामपंचायतीचा आणि त्यांचे कायदे वेगळे प्रोसेस आहे यांचं नकाशा तयार करून घेणं या सगळ्या तोच ग्रामपंचायत आणि तुमच्यावर विश्वास आहे. 2 महिने 3 महिने असं सरकारकडे मला न्याय मिळाला, आम्ही नाही म्हणणार नाही, पण गावात न्याय मिळत नाही. आता काय करायचं? आता तुमचं त्या संदर्भाने मीटिंग पण झाली तहसीलदार आम्हाला केबिन मध्ये काहीतरी लेखी द्या ना जरा. की तुम्हाला हेच येईल, पत्रच येईल ते आणि यांना आपण उद्या आदेशित ना, केलेलं. आता त्या माझी सैनिकचं काय करायचं की रिमोव्ह ते तिथे यायचं. नाही मी तुम्हाला ते पत्र देतो ना. ऍडमिट करायला जायचं गुरुवारी बोलावलं. हे तुम्हाला पत्र पण येईल पत्र मी पाठवतो. मी स्वतः पाठवले पत्र, मी पाठवले स्वतः. त्याची कॉपी त्यांना ती कॉपी देतो आम्ही त्यांना. आपण कसं त्यांना टपाली पाठवतो ना फिजिकल त्यांना एकदा म्हणजे मी पोच करायला होतो तुम्हाला, आमच्या तलाट्यांमार्फत तुम्हाला पोच करायला होतो. पण आम्हाला धोका आहे या माणसापासून. ह्या माणसापासून सांगितलेला धोका आहे. नाही हे तसं मग तुम्हाला नाही त्याची तक्रार करावी लागेल. पोलिसांचा विषय यांच्याकडे नाही, तो पोलीस स्टेशनला येईल. तक्रार आहे, केस नोंद आहे तिकडे गेल्या वर्षी, पण काय केलं नाही. नोंद आहे, माझ्याजवळ कागद पण आहे. नाही आहे नवीन तक्रार चालेल. चालताना चालायला देत नाही, आता मारायला लागतात. ती आता तरुण आहे, आम्ही म्हातारी. नाही आता तुमच्या रस्त्याचं लवकरात लवकर करून देतो आणि तसं झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा कळवलं. फक्त तुम्ही जे म्हणताय ना त्यांच्यापासून धोका आहे, तुमचे जे घराघरातले वाद आहेत त्याच्याबद्दल पोलिसात एक तक्रार करावी लागेल. कारण तुम्ही जी म्हणताय तक्रार ती जुन्या कुठल्या तरी घटनेवरून तुम्ही केलेली असणार. गेल्या वर्षी केली ग्रामपंचायत, त्या घटनेवरून केलेली असणार. पकडून मला मारला. आता तक्रार करावी लागेल. आणि आता परत कोणाला दिसून रस्त्याचा विषय तुमचा पूर्णपणे मिटलेला आहे. काय करता आता ते सांगा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आज या ठिकाणी आढळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आढळे यांनी तुझा लॉज मार्च ठेवलेला आहे. त्या लॉज मार्चसाठी आमच्या भारतीय जनता पक्ष जोडामार तालुक्याच्या वतीनं आम्ही पाठिंब्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. आपल्याला माहिती आहे की 2023मध्ये मी आणि माझे मित्र राजन म्हापशेकर हे जिल्हा परिषद सदस्य झालो आणि त्याचवेळी आम्ही राणेसाहेबांची भेट घेतली. त्यावेळी राणेसाहेब उद्योग मंत्री होते आणि त्यावेळी राणेसाहेबांनी आम्ही राणेसाहेबांकडे काही अटी घातल्या त्यावेळी आणि राणेसाहेबांनी त्यावेळी औद्योगिक क्षेत्र आढळे हे घोषित केलं आणि वर्षभराच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी जमिनीची खरेदी पण झाली. लोकांना चांगल्या प्रकारे दर देऊन खरेदी न कोणाचा विरोध होता त्या ठिकाणी खरेदी झाली. परंतु आता 10 वर्ष झाली त्या ठिकाणी आणि 10 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी ज्या प्रकारे उद्योग आले पाहिजेत आणि लोकांना चांगल्या प्रकारचे युवकांना म्हणा किंवा युवतींना आणि या ठिकाणी चांगले उद्योजक व्हावेत या दृष्टीने आम्ही त्याकडे अट घालून त्या ठिकाणी ती उद्योगिक क्षेत्र आम्ही घोषित करण्याचं राणेसाहेबांना सांगितलं आणि त्याप्रमाणे राणेसाहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी MIDC मंजूर झाली. परंतु ज्या प्रकारे राणेसाहेबांच्या नंतर सत्ता गेल्यामुळे म्हणजे महाराष्ट्र सरकारची सत्ता गेल्यामुळे ते 5 वर्ष गेली आणि आताची 5 वर्ष म्हणून एकूण 10 वर्ष कोणत्याही प्रकारचा त्याप्रमाणे उद्योग येणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे आढळीतील लोकांनी ज्या लोकांनी जमिनी दिल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कृती समिती स्थापन केलेली आहे त्या लोकांनी लॉंग मार्च ठेवलेला आहे आणि हा लॉंग मार्च ठेवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी असलेली तरुणी म्हणा किंवा जे गोव्यामध्ये जातात त्यांना कुठेतरी या ठिकाणी नोकरी मिळाव्यात
या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे आणि त्यांना आमचा पूर्ण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष दोडामार्ग तालुका आम्ही त्यांना पाठिंब्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. तालुक्यामध्ये मान्य राणेसाहेबांच्या आशीर्वादाने कृपेने म्हणा MIDC जाहीर झाली आणि जवळपास 720 एकर जागा सुद्धा MIDCने एक्वायर केली. असं असताना सुद्धा गेले जवळपास 10 वर्ष कधी साहेब नाही खऱ्या 10 वर्ष ही आढाडी MIDC विकसित होऊ शकली नाही. आम्ही बघतोय महाराष्ट्रात एवढ्या MIDC जाहीर झाल्यात. अगदी प्रत्येक MIDC 4 ते 5 वर्षात विकसित झालेली आहे. आज गेले 4 वर्ष त्या MIDC मध्ये नुसतं रस्त्याचंच काम चालू आहे. बाकी उद्योग व्यवसाय कितीतरी येणारे सगळे म्हणतात प्लॉट डेव्हलपमेंट ते झालं नाही. अजून त्यांनी प्लॉट वाटप सुद्धा अजून व्यवस्थित त्यांचं झालं नाही. मुळात आमचं असं म्हणणं आहे की MIDC मध्ये किमान 10 ते 15% 20% जागा ह्या स्थानिक लोकांसाठी हे ठेवाव्यात, कंपल्सरी ठेवल्या पाहिजेत. कारण आज जरी आमच्याकडे उद्योजक तयार नसले, तालुक्यात आमच्या नसले असतील तरी भविष्यात जे उद्योजक तयार होतील त्यांना जागा मिळाल्या पाहिजेत तिथं आणि त्याला उद्योग तिथं उभारता आले पाहिजेत. म्हणून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही एकदा उद्योग मंत्री सामंत साहेबांना भेटायला गेलो होतो आणि आम्ही सामंत साहेबांना भेटलो होतो सरकारच्या काळात आणि त्यांना रिक्वेस्ट केली होती किमान 10 ते 15% जागा या स्थानिकांसाठी तुम्ही MIDC मध्ये हे ठेवा आणि त्याचा दर सुद्धा कमी ठेवा. कारण जवळपास आज 1,28,000 रुपये समथिंग रेट काढलेला आहे त्याने गुंठ्याचा आणि हा स्थानिक उद्योजकांना 1,28,000 रुपये रेट हा खूप जास्त आहे खरं तर. पण त्याच्यात किमान सबसिडी 50% सबसिडी स्थानिक उद्योगांसाठी द्यावी जेणेकरून आता आमचे जे नवीन तरुण आहेत ते वेगवेगळ्या शिक्षण घेऊन त्या MIDC मध्ये उद्योग व्यवसाय करतील आणि खऱ्या अर्थाने दोडामार्गमध्ये उद्योजक निर्माण होतील आणि स्थानिकांना रोजगार देतील. हा MIDCचा विषय करत असताना दुर्दैवाने म्हणावं लागेल की दोडामार्ग तालुका निर्माण होऊन सुद्धा आज किती जवळपास 20 वर्ष होऊन गेली. आज दोडामार्ग तालुका शापित असल्यासारखी प्रकार झालेला आहे. मग तालुका निर्माण होऊन 20 वर्ष झाली तरी अजून व्यवस्थित कार्यालय नाहीये, व्यवस्थित स्टाफ मिळत नाहीये. लक्षात घ्या, आज MIDCच्या बाबतीत तोच विषय आहे. इथं कुठल्याच प्रकारचा उद्योग दोडामार्ग तालुक्यामध्ये येत असताना किंवा एखादी सुखसोयी मिळत असताना स्थानिकांना त्या मिळताना या अनंत अडचणी निर्माण होतात. ह्याला का कोण जबाबदार आहे आम्हाला आता सांगता येणार नाही, परंतु तुम्हाला तुला माहीत असलं पाहिजे. कारण इतर भागात इथं ज्यावेळी जिल्ह्याभरात किंवा इतर राज्यात ज्यावेळी विकसित होतं स्थानिक नेतृत्व एवढ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून तिथं सगळे उद्योजक उद्योग निर्माण करून घेऊन जातात. लक्षात घ्या, आज इथल्या MIDCच्या बाबतीत बोलताना सुद्धा हाच प्रकार होतोय की इथं आता गोवा केंद्र सरकारने आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला एक 50 एकर जागा घेतलेली आहे महाराष्ट्र शासनाकडे घेतलेली आहे आणि ते जर रिसर्च सेंटर जे आयुष रिसर्च सेंटर होणार आहे तर ते जर निर्माण झालं तर किमान 150-200 तरुणांना रोजगार मिळाला असता. खरं तर आज पेडण्यामध्ये जे आयुष मंत्रालयाचं ते एवढं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे ते इथं होणार होतं, परंतु ते हॉस्पिटल आज गोव्यात झालं पण त्याचं रिसर्च सेंटर इथं जरी झालं असेल. आज सह्याद्रीच्या खोऱ्या कपाऱ्यात कितीतरी हे मिळत आहेत, औषधं मिळत आहेत की वनौषधी आणि इथले कितीतरी स्थानिक वैद्य ती औषधं लोकांना देतात आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने उपयोग सुद्धा होतोय. त्यांना कुठेतरी संधी मिळाली असती तिथं आणि या लोकांना सुद्धा तिथं उद्योग मिळाला असता. त्यामुळे लवकरात लवकर आढाडी MIDC निर्माण झाली पाहिजे तिथं सगळ्या सुखसोयी मिळाल्या पाहिजे आणि तिथं उद्योग लवकरात लवकर चालू झालं पाहिजे आणि ते होत नाहीत. म्हणून आढाडी MIDC साठी आढाडी औद्योगिक क्षेत्र विकास समिती आढाडी यांनी एक लॉंग मार्च काढलेला आहे. त्याला भारतीय जनता पार्टी दोडामार्ग तालुक्याच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा देतो आहोत. आम्ही त्याच्यात सहभागी होणार आहोत. कारण जरी आज सरकार जरी आमचं असलं तरी जर आपल्या सरकारकडनं एखादी गोष्ट उशिरा होत असेल तर त्याला आम्ही निश्चितपणाने पाठिंबा त्या गोष्टीला देणार नाहीये. तर त्याला निश्चितपणाने जरी आपलं सरकार असलं तर सरकारच्या विरोधात सुद्धा मोर्चामध्ये आम्ही सहभागी व्हायला हरकत करणार नाही. कारण आम्ही लोकांबरोबर आहोत. लक्षात घ्या. त्यामुळे आमचा या औद्योगिक विकास समितीला या लॉंग मार्चसाठी आमचा पाठिंबा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टीदे, रिफ्रेश हमी. आदरणीय मॅडम, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला गजावर करण्याची विनंती करीत आहे. राष्ट्रीय पताका सॅल्यूट करेगा. Excellent. Play it again. From God. Excellent. Right again. From God. Excellent. Right again. From God.
साथ 3 साइकिल लेंगे। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. मंत्री दीपक केसरकरांनी केलं सिंधुदुर्गात ध्वजारोहण। सिंधुदुर्गच्या इतिहासात स्वातंत्र्य दिनी सर्वाधिक उपोषण आणि शिकारी जाळ्यात 2 बंदुका, खवले मांजरांची खौलं जप्त। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।